Okay, ma'am. YouTube live started now. Okay. सुरू करूयात का? हा, सूर्यवंशी सर अगोदर बोलतील आणि मग तुला सांगतील, मग तुझं सुरू कर. ओके. Okay, good evening all of you. Entire Kolhapur English Language Teachers Association. On the behalf of this association, today we are going to understand 10th standard English language question paper. Today we have invited a very well-known personality, Savita Patil ma'am. She is going to deliver a lecture and she will also tell some good things, how to face our English paper and how to get a lot of marks in our coming examination. परीक्षेला सामोरे जाताना या विषयाअंतर्गत इंग्रजी या विषयावर आधारित आज एंटायर कोल्हापूर इंग्लिश लँग्वेज टीचर्स असोसिएशन मार्फत आपण वेबिनार आयोजित केलेला आहे. या वेबिनारसाठी फक्त मॅडम किंवा सगळ्यांनाच सांगू इच्छितो मी की फक्त कोल्हापूर जिल्ह्यातीलच नव्हे तर ऑल ओव्हर महाराष्ट्र आपल्याला विद्यार्थी, शिक्षक, पालक आणि शिक्षक या वेबिनारद्वारे जॉईन झालेले आहेत. झूमची मर्यादा 500 पर्यंत आहेत आणि त्याचबरोबर युट्यूब वरती सुद्धा लोक किंवा विद्यार्थी आपले जॉईन झालेले आहेत. त्या सर्वांचं मी प्रथम ई केल्टाच्या वतीनं स्वागत करतो आणि अशा प्रकारचेच प्रोग्राम इंग्लिश प्रोफिशियन्सी संदर्भात, त्याचबरोबर विद्यार्थ्यांना इंग्रजीच्या बाबतीत जे काही इंग्रजी सुधारण्याच्या संदर्भात असतील ते आपण इथून पुढच्या सुद्धा कालावधीमध्ये घेणार आहोत. तरी या कार्यक्रमाची सुरुवात आता सगळ्यांचीच उत्सुकता न ताणता प्रथमतः आजच्या कार्यक्रमाचे प्रमुख मार्गदर्शक जे आहेत आदरणीय सविता पाटील मॅडम यांचं स्वागत आणि त्यांची ओळख शीतल हिरेमठ मॅडम यांनी करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करतो. धन्यवाद सर. फर्स्ट ऑफ ऑल, वेलकम ऑल dignitaries, teachers and aspirant students. E-KELTA is the English Teachers Association to enhance English learning and teaching. And as Suryavanshi sir told, we have a renowned personality to guide you regarding English subject for SSC exam. She is a very famous personality. She is Savita Patil ma'am. I am briefing about her. She is an English teacher at SM Lohia High School from last 25 years. So students, तुम्हाला ज्या गाईड करणाऱ्या मॅडम आहेत त्या जवळजवळ 25 वर्ष झालं कोल्हापुरातली एक नामांकित संस्था द न्यू एज्युकेशन सोसायटी इथे SM लोहिया हायस्कूल या ठिकाणी गेली 25 वर्ष त्या ठिकाणी कार्यरत आहे. MA इंग्लिश, MCOM, MEd, CCFA, BSM अशा अनेक डिग्रीज त्यांनी घेतलेल्या आहेत. And not only she is only with teaching, but in social activities also she is very aggressive and doing the social activities very well. She is assistant teacher in SM Lohia High School Kolhapur and president Shri B.B.Patil Education Social Charitable Trust Kolhapur, president at Kalpavruksha Shikshan Sanstha Kolhapur, vice president at Rotary Club of Kolhapur Royals. She is working as a director Shri Prince Shivaji Maratha Boarding House Kolhapur, chairperson at Yashwant Vidyalay Kolhapur. अशा अनेक ठिकाणी त्या चेअरपर्सन म्हणून, प्रेसिडेंट म्हणून कार्यरत आहेत. त्याचबरोबर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जो ग्रंथ महोत्सव घेतला गेला त्या ग्रंथ महोत्सवाच्या त्या फाउंडर मेंबर सुद्धा आहेत आणि त्या ठिकाणी अनेक चांगल्या लोकांच्या मुलाखती त्यांनी घेतलेल्या आहेत.
मुक्ता बर्वे अशा अनेक चांगल्या लोकांच्या मुलाखती, सोनाली नवांगुळ, डेप्युटी कमिशनर KMC, अश्विनी वघांबळे अशा अनेक लोकांच्या मुलाखती त्यांनी त्या ठिकाणी घेतलेल्या आहेत. आणि याच बरोबर ॲज अन इंग्लिश टीचर she is doing so much for this English subject and the students who are scholar and who are very eager to learn English, though they are on average level. She worked as a master trainer for Yashada RMSA, for ILIS and for chess, and with British Council RMSA did some activities. She worked as a मेंटॉर म्हणून त्यांनी कोल्हापूर जिल्ह्यातल्या अनेक शिक्षकांचे लेसन ऑब्झर्वेशन करून त्यांच्या टीचिंग साठी त्यांनी खूप मोठी गाईडलाईन आणि गायडन्स दिलेला आहे. अशा परिपूर्ण इंग्रजी विषयावर नितांत प्रेम, श्रद्धा, विश्वास असलेल्या and English is not only the subject but it is the language of the world and we have to learn it with our heart असा त्यांचा विचार आहे. आणि हे करत असताना त्यांनी 10वीच्या स्कॉलर बॅचला गेली 25 वर्ष मार्गदर्शन केलेलं आहे. इंग्रजी विषयाचं अध्यापन करत असताना त्यामध्ये ऍक्टिव्हिटी बेस्ड लर्निंग आणि त्याचबरोबर ते ऍक्टिव्हिटी बेस्ड टीचिंग कसं असावं याच्यावर त्यांची व्याख्यानं झालेली आहेत. सध्या असलेली कन्स्ट्रक्टिव्हिस्ट मेथड म्हणजे ज्ञानरचनावाद याच्यावर त्यांचा प्रगाढ असा अभ्यास आहे आणि त्या संदर्भातल्या अनेक ऍक्टिव्हिटीज त्यांनी राबवलेल्या आहेत. त्याचबरोबर आयनेट या ठिकाणी त्यांचा सेमिनार सुद्धा याच्यावर झालेला आहे. अशा अनेक इंग्रजी विषयांसाठी अनेक ठिकाणी एक मार्गदर्शक म्हणून, व्याख्यात्या म्हणून त्यांना निमंत्रित केलेलं असतं आणि त्यांचा अभ्यास पाहता त्यांचं मार्गदर्शन हे तुमच्या आमच्यासाठी म्हणजे फक्त विद्यार्थ्यांसाठीच नव्हे तर शिक्षकांसाठी सुद्धा लाख मोलाचं असतं. तर फार वेळ न घेता 2 मिनिटांमध्ये विदिन 2 मिनिट्स मॅडमचं इंट्रोडक्शन देणं ही खूप मोठी अवघड गोष्ट आहे. पण ज्यावेळी त्यांचं लेक्चर या ठिकाणी होईल, परीक्षेला जाता जाता तुम्हाला त्यांच्याकडून मिळालेल्या टिप्स जेव्हा तुम्ही खऱ्या अर्थानं अवलंबाल तेव्हा तुमच्या लक्षात येईल की त्यांचं व्याख्यान म्हणजे परीक्षेला जाताना तुम्हाला मिळालेलं एक अमृततुल्य पेयच आहे, एक मोठी चांगली मिळालेली जादूची किल्लीच आहे की ज्याच्यामुळं इंग्रजी विषयाचं अध्ययन करून पेपरला जाताना तो पेपर, ती एक्झाम इंग्रजीची किती चांगल्या पद्धतीने देता येईल आणि त्यातून आपल्याला कसं स्कोरिंग करता येईल याची तुम्हाला जाणीव होईल. थँक्यू मॅडम. थँक्यू ऑल. मी मॅडम धन्यवाद मॅडम. या ठिकाणी सर्व पार्टिसिपेंटना एक विनंती आहे, कृपया आपला व्हिडिओ पूर्ण बंद ठेवा, कारण आपण घरी आहोत. काही वेळेला आपल्याला म्हणजे मागले बॅकग्राऊंड वगैरे सगळे क्लिअर इकडे पुढे दिसत असतात. कृपया सर्वांना विनंती आहे, आपले व्हिडिओ बंद करा. आणि सविता पाटील मॅडम यांना विनंती की त्यांनी आपले लेक्चर सुरू करा. थँक्यू सर. बेबी पाटील सर, प्लीज जरा मेसेजिंग सुद्धा जर बंद करता आलं तर मेसेजिंगचा पण लॉक करून ठेवलं तर बरं होईल, कारण कोणाच तर मेसेज येत आहेत की मुलांना मेसेज करू नका म्हणून सारखे. ओके, थँक्यू सूर्यवंशी सर. First of all, I would like to thank Sheetal ma'am on a very recent intimation. She was given the introduction, and thank you for introducing me, Sheetal. I also want to thank Rajendra Suryavanshi sir because he took the initiative and he thought of doing something for the students before the exam, and that is why we are here today. I'm here today to give some guidance on how to write the paper and how to face your examination. So hello students, you are very lucky that you are getting this guidance, and you are going to give your exams from Tuesday, I think, on 15th. And this is a very nice session. You would get the revision, and at the same time you will get the guidance on how to write the paper, how to present the paper very well in the given stipulated time. So let us first start with the
answer sheet of your exam. So this, you can see here, this is the answer sheet. Can you see here this answer sheet? So this is the answer sheet, and you have to write, you will get this type of answer sheet in your exam. Here you have to write your number. The number is already given on your receipt. Receipt वरती जसा number दिलाय त्याच पद्धतीने तो लिहायचा आहे. While writing in words, you have to write your number as it is given on the receipt. F098321 असा जर number असेल तर don't write F09321. So you have to write as F093,321, whatever it is. So it is given in the receipt. So write it down from your receipt. Receipt बाजूला ठेवून लिहायचा नाही, ओव्हर कॉन्फिडन्स नको. रिसीट आपल्या शेजारी असते, त्यातला बघून तो नंबर या ठिकाणी उतरवायचा आहे. इथं आपला नंबर लिहायचा आहे, या ठिकाणी आपला नंबर इन वर्ड्स लिहायचा आहे. त्याच्यानंतर तुमची सिग्नेचर असेल, त्याच्यानंतर इथे सुपरवायझरची सिग्नेचर असेल. Then here barcode will be put here. It will be given to you. You have to stick it here, or else the teacher will stick it here. एकतर शिक्षक चिकटवतील किंवा तुम्हाला दिला जाईल, तुम्ही चिकटवायचा आहे. त्याच्यानंतर दिस साइड, या बाजूला, या ठिकाणी इथे आपल्याला पहिल्यांदा विषय लिहायचा आहे, सब्जेक्ट. सो यू विल राईट हिअर इंग्लिश. आता आपल्याकडे एबीसी कोड नाही आहे, सर्वांना समान पेपर असल्यामुळे काही कोडची आवश्यकता नाही. पण या ठिकाणी तुम्हाला सब्जेक्ट लिहायचा इंग्लिश. त्याच्यानंतर इथे आहे पेपर. पेपर यू हॅव टू राईट डॅश फॉर इंग्लिश. हा पेपर कशासाठी असतो? मॅथमॅटिक्स असेल विषय तर हिअर यू हॅव टू राईट मॅथ्स, गणित. आणि पेपर 1 पेपर 2 लिहायला इथे जागा असते. सायन्स असेल, यू हॅव टू राईट हिअर सायन्स अँड टेक्नॉलॉजी, विज्ञान आणि तंत्रज्ञान. पेपर 1 पेपर 2 या ठिकाणी लिहायचं असतं. जर इतिहास भूगोल असेल तर हिअर यू हॅव टू राईट सोशल सायन्स किंवा समाजशास्त्र कंसात इतिहास हिस्ट्री, आणि इथे पेपर 1 समाजशास्त्र कंसात भूगोल, इथे पेपर 2 असा येतो. तर इंग्लिशला इथे इंग्लिश विषय लिहायचा, इथे डॅश लिहायचा आहे, इथे व्यवस्थित तारीख लिहायची आहे. आणि लँग्वेज ऑफ आन्सर, उत्तर लेखनाची भाषा जी आहे तुमची, ती उत्तर लेखनाची भाषा जरी इंग्लिश पेपर असला तरी या ठिकाणी तुम्हाला लिहायचं आहे मराठी. तर मराठी मीडियमच्या सर्व विद्यार्थ्यांनी उत्तर लेखनाची भाषा या ठिकाणी मराठीच लिहायची आहे. सेमी इंग्लिश जरी असलं तरी सुद्धा त्यांनी या ठिकाणी मराठीच लिहायचं आहे. इंग्लिश मीडियम स्टुडंट्स, दोज हु आर अटेंडिंग फॉर हायर लेवल इंग्लिश, they have to write here इंग्लिश. इंग्लिश मीडियमच्या स्टुडंट्सनी फक्त इथे इंग्लिश लिहायचं आहे. पण मराठी माध्यमाच्या सर्व स्टुडंट्सनी या ठिकाणी इंग्लिशच्या पेपरला सुद्धा उत्तर लेखनाची भाषा मराठी असंच लिहायचं आहे, कारण तुम्ही तुमचं ट्रान्सलेशन हे मराठीत लिहिणार असता. त्याच्यानंतर या ठिकाणी तुम्हाला शेवटी पुरवणी दिलेली असेल, घेतली असेल तुम्ही, तर इथं मेन आन्सर शीट 1 अधिक जितक्या पुरवणी असतील तेवढी पुरवणी टोटल करून या ठिकाणी त्याचं उत्तर लिहायचं आहे. इतकंच आहे. त्याच्यानंतर या ठिकाणी काही सूचना दिल्या असतील. सगळ्यात शेवटी या ठिकाणी हॉलोग्राफचा स्टिकर दिला जातो. तो हॉलोग्राफचा स्टिकर या ठिकाणी चिटकवला जातो. इथे बारकोड येईल, बारकोडचा अर्धा भाग हा हॉलोग्राफनी बंदिस्त राहील, हे लक्षात ठेवायचं आहे. तर ही अशी उत्तरपत्रिका तुम्हाला असणार आहे. ओके, नाउ लेट अस मूव ऑन टू द इंग्लिश क्वेश्चन पेपर. I am going to share the PPTs and you will be given each and every question will be dealt here. You will be given the explanation on how to write. So let me share my PPT. After my session, if you have any questions, you can ask me. But in the middle, just concentrate on what I am telling. And then if you want to jot it down, you can write it on a paper. Please keep your pen and notebook ready with you.
Sir, can you see my screen? Yes, ma'am. Okay. See here, we are going to first deal with the paper pattern. All of you know that we will be having 80 marks question paper of languages. प्रत्येक language 80 मार्काचा paper. 40 marks easy questions will be there. 40 marks medium and 20% challenging questions will be there. So 40% easy, 40% medium and 20% challenging questions will be there. कोणी तर स्क्रीन शेअर केली का? कोणतरी स्क्रीन शेअर केली बघा मध्येच. माझी स्क्रीन दिसत नाही बहुतेक ना. तुमची नाहीये, मुलगा कोणतरी आहे. ओके. बी पाटील सर. मी स्टॉप स्क्रीन करायला पाहिजे. परत एकदा करते मी. दिसती आता? हा दिसते मॅम. ओके ओके. हा ओके केली सर. केली ना. एसएससी ऍक्टिव्हिटी. सो प्रत्येक ऍक्टिव्हिटी शीट 40% सोपे प्रश्न, 40% मध्यम आणि 20% चॅलेंजिंग आव्हानात्मक प्रश्न तुम्हाला असतील. हे सर्वांनाच माहिती आहे. नाउ लेट अस गो थ्रू द फॉर्मॅट ऑफ द क्वेश्चन पेपर. सर्वांना माहिती आहे क्वेश्चन फर्स्ट इज ऑन लँग्वेज स्टडी ए अँड बी. 8 मार्काचा एक प्रश्न असेल. 8 मार्काचा एक प्रश्न असेल. आणखीन 2 मार्काचा एक प्रश्न असेल. 8 मार्काचा प्रश्न सोडवत असताना तुम्हाला साधारण 20 मिनिटं त्याला द्यावी लागतील. टाइम मॅनेजमेंट त्याच वेळी मी सांगते तुम्हाला. सो प्लीज कॉन्सन्ट्रेट ऑन व्हॉट आय एम टेलिंग. फॉर 8 मार्क्स क्वेश्चन ऑन लँग्वेज स्टडी यू विल गेट 20 मिनिट्स. दिस टाइम वी हॅव 210 मिनिट्स. 3.5 तासाचा पेपर आता बोर्डाने आपल्याला वेळ दिलेली आहे. त्या 3.5 तासामध्ये काय आपल्याला किती वेळ कुठला प्रश्न लिहावा लागेल याचं डिस्ट्रीब्युशन या ठिकाणी मी दाखवलेलं आहे. So first question language study 8 marks 20 minutes. Second question language study 5 minutes for 2 marks. Then section second textual passages. पुस्तकावर आधारित passages 2 येतील. Question number 2 A and B. 10 मार्काचे दोन्ही प्रश्न 15 minutes for each question. तर 15 मिनिटांमध्ये झालेच पाहिजेत आपले ते प्रश्न. एवढं लक्षात ठेवायचं आहे. Section 3 is on poetry. Question number 3A is for comprehension 5 marks. 10 मिनिटांमध्ये लिहायचं आहे. Question B is for appreciation 5 marks. You have to write in 8 minutes. Section 4 is on non-textual passage. जो आपण कधी पॅसेज पाहिलेला नाही असा एक पॅसेज येतो तो आपल्याला वाचायचा आहे आणि त्याच्यावरचे प्रश्न सोडवायचे आहेत. इट इज फॉर 10 मार्क्स. यू विल बी गिवन 20 मिनिट्स. कारण वर्षभर शिकलेला पॅसेज जो आपण आपल्या पुस्तकातला पडतो तो आपल्याला थोडाफार माहित असतो. नॉन टेक्स्चुअल पॅसेज वी आर अननोन टू इट. तो कधी आपल्याला माहित नसतो. सो यू नीड टू read it 2 times, 3 times while writing the answers. And that is why you need some more minutes to solve this passage. And that is why this question of 10 marks, you will require 20 minutes. Then B is summary of same non-textual passage. जो passage आपण वाचणार त्याचे प्रश्न उत्तर लिहिणार त्याच passage ची लगेच summary लिहायची आहे 5 marks. So you will need 15 minutes for this question. Next question is 1 minute. दिसतोय हा क्वेश्चन का? हा दिसतोय. दिसतोय त्याच्यावर पट्टी नाही दिसत आहे ना. क्वेश्चन नंबर 5 सेक्शन 5 रायटिंग स्किल्स. ओके. क्वेश्चन नंबर 6A is letter writing. Question number 5A letter writing formal or informal 5 marks. You will need 20 minutes to write this question. And question number 5B is dialogue writing or speech. Dialogue writing येईल ते किंवा त्याच्या बदली स्पीच येईल. 5 marks for 20 minutes. Question number 6A information transfer. There will be 2 questions on information transfer. Non-verbal to verbal. याच्यामध्ये एखादा चार्ट दिला जाईल, एखादा टेबल दिलं जाईल, एखादा ट्री डायग्राम दिलं जाईल. तुम्हाला शब्दात लिहायचं आहे in verbal. And there will be next question verbal to non-verbal. A paragraph will be provided and you have to make it in non-verbal. So non-verbal means you have to draw a tree diagram or a pie chart or a flow chart
or a table, whatever it is. So for 5 marks, you will need 20 minutes to solve this question. Then question number 6B is expand the theme, expand the proverb or a slogan or news report will be given. Based on the headline, you have to write a news report, or you have to develop a story with the help of given beginning or an ending, or sometimes description of a place or person, description of a place or person or a situation will be given for 5 marks, and you need 20 minutes to complete this question. Section 6 is skill development. Question number 7A is on translation. There will be 3 sub-questions, A, B, and C. 5 marks for 10 minutes. You have to solve this question. And last 12 minutes will be there for your review. In this way, total 80 marks question paper you have to solve in 210 minutes. Okay. तर 210 मिनिटांमध्ये पूर्ण क्वेश्चन पेपर हा आपल्याला उत्तरपत्रिकेवरती सोडवायचा आहे. रिव्ह्यू 12 मिनिटांसाठी ठेवलेला आहे. म्हणजे एखादा प्रश्न अवघड वाटला, नंतर मी सोडवेन असं जर वाटलं, कुठे लाईन्स मारायच्या राहिल्या असतील, हायलाइटिंग करायचं राहिलं असेल, तर हे शेवटच्या 12 मिनिटांमध्ये करायचं आहे. 3.5 तास आता दिल्यामुळे भरपूर वेळ तुमच्याकडे आहे. शिस्तीत शांतपणे शांत डोकं ठेवून आपण पेपर सोडवल्यास अगदी वेळेत आपला पेपर सोडवला जाईल. नाउ कमिंग टू नेक्स्ट क्वेश्चन. सेक्शन 1 लँग्वेज स्टडी फॉर 10 मार्क्स. तर याला आपल्याला 15 मिनिटं वेळ दिलेला आहे किंवा 20 मिनिट्स वेळ दिलेला आहे. क्वेश्चन नंबर 1A and B. So here you will be given 4 marks for simple activities, 4 marks for medium level activities, and 2 marks for challenging activities. Question number 1A मध्ये do as directed असा क्वेश्चन येतो. Here 6 simple activities will be given on vocabulary and grammar with options. ऑप्शन्स असतील, तुम्हाला कोणतेही 4 अटेम्प्ट करायचे आहेत. प्रत्येक प्रश्नाला 2 मार्क असतील. दिस इज बेस्ड ऑन युअर वोकॅब्युलरी अँड ग्रामर. तर या प्रश्नासाठी आपल्याला भरपूर वेळ आहे. सो फर्स्ट क्वेश्चन इज ऑन कंप्लीट द वर्ड्स और स्पेलिंग्स बाय यूजिंग करेक्ट लेटर्स. You have to complete the word by using correct letters, or you have to complete the spellings of the given words. Or the question might be like this, fill in the missing letters. अशा पद्धतीने प्रश्न येईल 2 मार्काचा. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल, फर्स्ट इज ST-RT, सेकंड इज LA-GH, थर्ड इज GR-AT, फोर्थ इज FO-CE. आता इथं मी टिप्स खाली दिलेले आहेत. You have to learn the spellings of all the words in your course book. किंवा 9वी आणि 10वीला शिकलेले आपण सगळे जे शब्द आहेत, जे शब्द आपण 9वी 10वीत शिकलोय त्या शब्दांवर आधारितच हा प्रश्न असेल. त्या पुस्तकाच्या बाहेरचा प्रश्न तुम्हाला येणार नाही. पुस्तकातलाच एखादा शब्द त्याच्यामध्ये येतो. सो यू हॅव टू मेक शुअर दॅट प्रॉपर लेटर इज रिटन ॲट प्रॉपर प्लेस. बरोबर ज्या ठिकाणी गाळलेली जागा आहे त्या ठिकाणचं अक्षर आपण भरलंय आणि त्याच अक्षराला आपण अंडरलाईन केलंय, याच्याकडे तुमचं लक्ष असायला पाहिजे पेपर लिहिताना. समटाइम्स व्हॉट हॅपन्स, सपोज दिस इज ST, इथे काय येईल ART, START स्टार्ट. गडबडीत लिहित असताना तुमचं चुकून R ला जर अंडरलाईन झालं तर तसं होऊ नये. आणि शक्यतो शब्द पूर्ण लिहिल्यानंतर जिथं गाळलेली जागा आहे त्याला अंडरलाईन असावा, हे लक्षात ठेवा. काही वेळा आपण सगळे शब्द फक्त लिहितो आणि सोडतो, काही हरकत नाही. वेळ मिळाला आपल्याला तर त्या अक्षराला अंडरलाईन करा, पण योग्य त्या अक्षराला करा, नाहीतर डायरेक्ट सगळे शब्द लिहा. एका पाठोपाठ एक शब्द लिहायचे आहेत. उत्तर लिहिताना उत्तर पत्रिका भरपूर मोठी आहे. यू हॅव टू राईट द आन्सर्स वन आफ्टर द अदर. तर एक ओळीला पहिल्या ओळीला पहिला शब्द लिहिल्यानंतर दुसऱ्या ओळीला दुसरा, तिसऱ्या ओळीला तिसरा, चौथ्या ओळीला चौथा. कारण मार्क्स देताना शिक्षकांनाही तपासताना बरं पडतं. त्यामुळे पाठोपाठ शब्द लिहायचे आहेत. सो फर्स्ट वन इज स्टार्ट, सेकंड वन इज LAUGH laugh, third is GREAT great, and fourth is FORCE force. एखादा शब्द असा वाटला की आपल्याला पटकन त्या ठिकाणी अक्षर आठवत नाहीये किंवा तो शब्द तिथं अक्षर कुठलं बसेल लक्षात येत नाहीये, तर स्टार्ट फ्रॉम बिगिनिंग ABCD. इथे आता FOCE पटकन लक्षात येत नाही कुठलं अक्षर, इथं A घालून बघा बसतो का, B बघा घालून बघा, CDEF
त्यावेळेस आपल्याला लक्षात येतं की तिथे एक परफेक्ट अक्षर कुठलं बसेल. चुकून जर आपल्याला शब्द पटकन आठवत नसेल तर या पद्धतीनं तुम्ही फॉलो करायचं आहे. नेक्स्ट, आता याच्यासाठी मी काही उदाहरणं दिली आहेत बघा. इथं फिल इन द मिसिंग लेटर्सची 20 उदाहरणं दिलेली आहेत. तर या ठिकाणी पहिला शब्द वेट, फोक्स, गोल, सक्सेस, सीगल, प्राउड, बायसिकल, सोर, लिम, स्मार्ट, फॉरेस्ट, ट्रायम्फ, एनर्जी, बेगर, स्पीक, पीस, सायलेन्स, डिग्निटी, मेसेज अँड सिटीझन. याचं पहिल्याच प्रश्नाची उदाहरणं दिलेली आहेत. त्याचंच या ठिकाणी उत्तर मी लिहून दाखवलेली आहेत. सेकंड क्वेश्चन इज पुट द वर्ड्स इन अल्फाबेटिकल ऑर्डर फॉर 2 मार्क्स. 2 मार्क्स साठी आहे. ए विल बी वर्ड्स बिगिनिंग विथ डिफरंट लेटर्स. वेगवेगळ्या अक्षरांनी सुरुवात होणारा शब्द असतील या ठिकाणी. दिस वन इज इझी. ए टू झेड काउंट करत ए टू झेड म्हणत जायचंय. जसे जसे अल्फाबेट्स येतील तसे तसे पहिला अक्षर उचलून लिहायचंय. ए फॉर एबल पहिल्यांदा लिहा. हे याचं उत्तर लिहिताना सुद्धा एका खालोखाल एक उत्तर लिहिणं अपेक्षित आहे. कारण तुम्ही जर असं सरळ लिहिलं आणि यातला चुकून जर क्रम एखादा चुकला तर काही वेळा पूर्ण चूक देऊन 0 मार्क मिळू शकतो. कारण याची मार्किंग स्कीम अर्धा अर्धा अशा पद्धतीने जातो. 1/4 1/4 1/4 1/4. 1 मार्काला पहिलं आहे आणि दुसरा क्वेश्चन हा 1 मार्काला आहे. त्यामुळे 1/4 टाकताना तो 1/4 समजा एकच तुमचं बरोबर आहे तर तो 1/4 कसा लिहिणार. सो यू नीड टू राईट वन आफ्टर द अदर. हे समजा जर पहिलं बरोबर आहे 1/4 मिळाला, दुसरं चूक आहे, तिसरं बरोबर मिळालं 1/4 मिळाला, तर त्या दोन्हीचा 1/4 मिळून अर्धा तुम्हाला मिळेल. अंडरस्टूड. सो यू हॅव टू राईट वन आफ्टर द अदर. याची उत्तर लिहिताना एका पाठोपाठ एकच लिहा. असं या पद्धतीनं स्ट्रेट जसं इथे दिसतंय स्क्रीनवर तशा पद्धतीने आपण क्रम लावायचा नाही. प्रश्नपत्रिकेत असा क्रम येतो पण आपण उत्तर लिहिताना उत्तर पत्रिकेमध्ये पाठोपाठ लिहायचं आहे. नेक्स्ट क्वेश्चन इज वर्ड्स बिगिनिंग विथ सेम लेटर्स. अगेन यू विल बी गिवन सेम लेटर्स. सो तुम्हाला माहितीच आहे शिक्षकांनी आपल्याला वारंवार याची प्रॅक्टिस घेतलेली आहे. एकसारखी अक्षर पहिली असतील तर पहिलं अक्षर सोडा, दुसरं अक्षर बघा. सो देर आर इफ यू स्टार्ट विथ द सेकंड लेटर, द सेकंड लेटर इज ए इन 2 वर्ड्स. 2 ठिकाणी ए यू कॅन सी हिअर. 2 ठिकाणी आर या ठिकाणी आलेला आहे. पी नंतर ए आलाय याचा अर्थ पी ए च पहिला येणार आहे. बट देर आर 2 वर्ड्स, देर आर 2 वर्ड्स. देन अगेन यू हॅव टू गो फॉर द थर्ड लेटर. 2 शब्द आहेत म्हणल्या पुन्हा तिसऱ्या अक्षरावर या. So here it is S, here it is I. So I comes first, then S comes. So first will be pain, then passion. Then again here there are 2 letters. P, R, both have the same letters P, R. So go for third letter. Here it is E, here it is O. So again third will be premier, fourth will be profound. So the tip is given here. You need to recite A to Z in your mind. मनातल्या मनात A to Z recite करा. And then if the first letter is same, then ask to neglect the first letter and then recite again A to Z and then again neglect the second letter and so on. Okay. So this is how to write the words in alphabetical order. Here are some examples I have given. If you want, you can take the screenshot on your mobile or on your laptop and you can practice it. I have written the answers here. Then coming to third, punctuate the following sentences. 2 sentences will be given from your course book for 2 marks. So what's that said Kabal Kishore and what a shameless girl said the old woman. When someone says something, कुणीतरी काहीतरी म्हणाले कोणाला तरी, अशा वेळेस आपल्याला माहिती आहे की ते डायरेक्ट स्पीच मधलं वाक्य असतं. And the direct speech is written in double inverted commas. नेहमी डायरेक्ट स्पीच डबल इन्व्हर्टेड कॉमास मध्ये लिहिलं जातं. सो हिअर आय हॅव रिटन द आन्सर्स. यू हॅव टू राईट द आन्सर्स इन युअर आन्सर शीट इन दिस वे. सो विथ द डबल इन्व्हर्टेड कॉमास you have to write W as capital. What's, so you have to write apostrophe S. What's that? So this is a question. So you need to put a question mark and then put double inverted commas. Said Kamal Kishore. As this is the name, it is a proper noun. So you need to write first letter capital. So Kamal, K capital, Kishore, K capital. Then again, what a shameless girl. So this is an exclamatory sentence. Said the old woman. Again, this is
in double inverted commas. So double inverted commas, what? W capital, a shameless girl. You need to put an exclamatory sign, then double inverted commas, said the old woman, then full stop. Suppose if there is a sentence, an assertive sentence, or a statement, विधानार्थी वाक्य जर असेल, तर इथं जसं क्वेश्चन मार्क आणि या ठिकाणी जसा उद्गारवाचक चिन्ह आलंय, तसं या ठिकाणी आपण काय घालणार आहोत सेंटेन्सच्या वेळी? कॉमा घालणार आहोत. तर पहिल्यांदा वाक्य लिहायचं आणि डबल इन्व्हर्टेड कॉमाज, यू नीड टू राईट अ सेंटेन्स, देन पुट अ कॉमा, देन कम्प्लीट इन्व्हर्टेड कॉमाज, अँड देन यू नीड टू राईट सेड द ओल्ड वुमन. काय असेल ते पुढे? तर अशा पद्धतीने लिहायचं आहे. समजा जर ही वाक्य पुढे आली तर प्रश्न येत नाही. ज्यावेळेस वाक्य असेल, प्रश्न असतील त्यावेळी पुढे जरी तो कमल किशोर सेड व्हॉट्स दॅट असं जर आलं असतं तरी प्रश्नचिन्ह घालावंच लागणार. द ओल्ड वुमन सेड व्हॉट अ शेमलेस गर्ल, तरी उद्गारवाचक चिन्ह तिथे लिहायलाच लागणार. पण द ओल्ड वुमन सेड शी इज अ ब्युटिफुल गर्ल, तर शी इज अ ब्युटिफुल गर्ल नंतर फुल स्टॉप देऊन आपण इन्व्हर्टेड कॉमाज कंप्लीट करणार. अंडरस्टूड? तर या पद्धतीनं पंक्च्युएशन मार्क्सचा आपल्याला अभ्यास पाहिजे. तर हे सगळे पंक्च्युएशन मार्क्स तुम्हाला आहेत. यू नीड टू स्टडी अबाउट ऑल द पंक्च्युएशन मार्क्स, फुल स्टॉप, कॉमा, क्वेश्चन मार्क, एक्सक्लेमेशन मार्क, सेमिकोलन, कोलन जास्त आपल्याला पंक्च्युएशन मध्ये येत नाहीत, पण कोटेशन मार्क्स, डबल इन्व्हर्टेड कॉमाज वी नीड टू स्टडी, अपॉस्ट्रॉफी आपल्याला पाहिजे, अँड कॅपिटल लेटर्स यू नीड टू स्टडी. ओके, हे सगळं तुमच्याकडे ग्रामर वर्षभर आपल्या शिक्षकांनी शिकवलेलं आहे, हे तुमच्या वहीमध्ये आहे. फक्त द थिंग इज यू नीड टू रीड इट अगेन अँड अगेन. आणि शेवटी अभ्यास आता आपल्याला परीक्षेच्या आधी 2 दिवस तुम्हाला सुट्टी आहे. 3 दिवस सुट्टी आहे, 16, 17, 18, 19 ला आपला पेपर आहे. तर त्या 3 दिवसामध्ये तुम्ही काय करायचं आहे हे मी सगळ्यात शेवटी सांगणार आहे. क्वेश्चन नंबर 4 विल बी मेक 4 वर्ड्स इच, मिनिमम 3 लेटर्स using the letters in the given word. एक शब्द दिला असेल, you need to make use of those letters in the given word and you need to make some words. आता हे वर्ड्स तयार करताना suppose the word is granddaughter, याच्यातच तुम्हाला 2 शब्द ऑलरेडी दिसतायत समोर डोळ्याला आपल्याला. सो ग्रँड अँड डॉटर हा 2 शब्द दिसतायत. आता मराठी विषयाच्या पेपरमध्ये असे दिसणारे 2 शब्द सोडून शब्द तयार करा अशी सूचना असते. But in our paper, there is no such instruction given. So you can write grand and daughter also. तर 2 शब्द इथेच तुम्हाला मिळत आहेत. पण ज्यावेळी पुढचे शब्द 2 तुम्ही लिहित जाणार त्यावेळेस समजा आपल्याला यातून काही 3 अक्षरी शब्द सांगितलेत, पण आपण 10वीची मुलं आहोत, शक्यतो आपल्याला 4 अक्षरी 5 अक्षरी अगोदर करता येतात का पहा, आणि मग ते नाहीच जमली आपल्याला तर 3 अक्षरी तुम्ही लिहू शकता. आता हे शब्द आपण लिहित असताना काही वेळेला आपल्याला पटकन शब्द आठवत नाही, म्हणून आपण रायमिंग वर्ड्सचा विचार करायचा. फॉर एक्झाम्पल आता समजा रेट हे शब्द सापडला इथे, रेट, RATE, रेट, तर रेट, डेट, हेट हे 3 शब्द रायमिंग आहेत. तर आपल्याला पटकन त्याच्यात येतात का हे राईम ते बघायचे. समजा डिअर आपल्याला करता आलाय, तर डिअर, टिअर, नियर, हिअर. हार्ड आहे, हार्ड, गार्ड. अशा पद्धतीनं हीट, नीट हे शब्द आपल्या तिथे जमतात का, करता येतात का, असं आपण बघायचं आहे. म्हणजे पटपट आपल्याला शब्द सापडतात. आणखीन एक उदाहरण मी इथे दिले, फादर. आता हा शब्द फादर जो आहे याच्यामध्ये आपल्याला जवळजवळ 28 ते 30 शब्द करू शकतो एका फादर या शब्दातून. तर हे कसे आपल्याला सापडतात किंवा शोधता येतात, तर रायमिंग तुम्ही त्याचे राईम वर्ड्स शोधत गेलात की पटपट आपल्याला सापडत जातात. सो फॉर एक्झाम्पल फादर मध्ये फॅट आहे बघा, फेटी फॅट इथे दिसतोच. फॅट झालं की फॅट मध्ये फॅट, रॅट, हॅट, ईट असे आपल्याला शब्द इथं पटकन मिळतात. सपोज FAT आणि E जोडला, H काढला इथून, फेट, फेट, रेट, हेट असे शब्द या ठिकाणी होतील. FEAR फिअर सापडला असेल तर फिअर, हिअर, टिअर हे शब्द आपल्याला मिळतील. टी आहे, ईट आहे, एट आहे, हर आहे, आर आहे. सो इन दिस वे फॉर फीचर्स you can go and proceed in the same way. Next question is write related words any one. Related words मध्ये इथे तुम्हाला सांगितलेलं नसतं. You have not been told what part of speech you need to write. So this question you need to understand what part of speech the word is given. For example,
here in this web diagram, the word in the middle oval shape is country, and the next word given is developed. So we say developed country. Developed country, so it describes the country. The word describes the country, that means this is an adjective. आता हा शब्द कंट्री या शब्दाबद्दल अधिक माहिती सांगणारा आहे म्हणजे हा विशेषण आहे. तर आपल्याला सगळी विशेषणच या ठिकाणी लिहायला लागते, एवढं लक्षात ठेवायचं आहे आपण. फॉर एक्झाम्पल इथे बँक दाखवलाय, तर इथे डिपॉझिट ठेवलाय. बँक मध्ये आपण डिपॉझिट करतो, दॅट मीन्स दिस इज अ वर्ब. So when we go to a bank, we deposit the cash, we withdraw the cash, we open an account, we close an account, we fill the form. तर अशा पद्धतीने हे शब्द आपल्याला क्रियापद या ठिकाणी लिहावी लागतील, हे मुलांनी लक्षात ठेवायचं आहे. सो हिअर कंट्री, डेव्हलप्ड कंट्री. तर कंट्री कशी असू शकते? ब्युटिफुल कंट्री, रिच कंट्री, अंडर डेव्हलप्ड कंट्री, developing country. You can say many things about the country. So अशा पद्धतीने हे शब्द यायला पाहिजेत. पण एक मुलांनी या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे, हे शब्द इथं मी आता खाली एक उदाहरण म्हणून ह्याचे दिलेले आहेत. तर अशा पद्धतीनं उत्तरं लिहायची नाही आहेत. या प्रश्नासाठी उत्तर लिहिताना जर असे चौकोन दिले असतील तर चौकोनच ड्रॉ करायचे, असे गोल दिले असतील तर तुम्ही गोलच ड्रॉ करायचे, अंडाकृती शेप दिला असेल अंडाकृतीच करायचा, रेक्टँगल असेल, स्क्वेअर असेल, सर्कल असेल, व्हॉट एव्हर इज गिवन यू नीड टू ड्रॉ द डायग्राम. हा डायग्राम काढत असताना यू कॅन ड्रॉ विथ द पेन्सिल ऑर विथ अ पेन ऑर अ ब्लॅक पेन, नो प्रॉब्लेम. पण पहिल्यांदा हे शब्द लिहायचे बरोबर 4 ठिकाणी. कंट्री लिहिलंय, आपल्याला 2 मार्क आहेत म्हणजे 4 शब्द येणार. हा शब्द लिहिलेला असेल, तो शब्द त्या ठिकाणी गोल करून लिहायचा आणि 4 ठिकाणी गोल शब्द लिहायचे आणि मग त्याच्या भोवती तुम्ही गोल काढले तरी चालतील. कारण काही वेळा असं होतं, यू ड्रॉ अ व्हेरी स्मॉल सर्कल and the word doesn't fit in that circle. तर तो शब्द बाहेर जातो लिहिताना. मग तुम्ही खूप बारीक बारीक अक्षर काढता आणि मग ते लक्षात येत नाही. म्हणून अगोदर शब्द लिहा, मग त्याच्या भोवती गोल काढा, चौकोन काढा, रेक्टँगल काढा, जे काही असेल ते. अंडरस्टूड? पण उत्तर लिहिताना नुसते शब्द उत्तर म्हणून द्यायचं नाही, तर हा डायग्राम अशा पद्धतीने काढला पाहिजे. फॉर एक्झाम्पल आता क्लोज शब्द असेल, इथं दिला असेल कंट्रीच्या ठिकाणी, समजा क्लोज शब्द आहे आणि तिथं शब्द दिलाय बुक. That means it is a noun. So you need to write 4 nouns. What things do we close? कुठले कुठले आपण काय काय वस्तू बंद करतो? तर बुक बंद करतो. आणखीन we close an account, we close the door, we close the notebook. Lot many things. तर अशा पद्धतीने या ठिकाणी नाउन्स आले पाहिजे. फॉर एक्झाम्पल बिल्डिंग दिला असेल, इथं बिल्डिंग आहे आणि इथं ब्युटिफुल दिला असेल. Again, beautiful is an adjective. Building कशी असते? Beautiful. Building is tall. Building is small. Building is spacious. Whatever you can write. तर magnificent, very grand, जे काही तुम्हाला वाटतं ते तुम्ही लिहू शकता. पण याच्यामध्ये महत्वाचं आहे की डायग्राम काढणे आणि तो पार्ट्स ऑफ स्पीच कोणता आहे ते ओळखणं आणि ते ओळखून त्या ठिकाणी लिहिणं. Next question is complete the word chain of noun or verb or adjective. आता तिन्ही देत नाही, एक काहीतरी देतात. फॉर एक्झाम्पल complete the word chain of verbs असं जर दिलं तर you need add 4 words each beginning with the last letter of the previous word. पहिला जो शब्द लिहिलाय त्याचा जो शेवटचा अक्षर असेल त्या अक्षरानं सुरू होणारा क्रियापद लिहायचे. फॉर एक्झाम्पल इथं दिलाय मी स्पीक. स्पीक पासून के फॉर इथं आपल्याला लिहायचं आहे. फॉर एक्झाम्पल के फॉर कीप, KEEP कीप. P फॉर पुट, PUT पुट. T फॉर टॉक, TLK टॉक. अगेन के कम्स. K फॉर किक, KICK किक. लिहू शकता तुम्ही. समजा इथं आलं की कम्प्लीट द वर्ड चेन ऑफ ऍडजेक्टिव्स असा जर प्रश्न आला, फॉर एक्झाम्पल शब्द दिला यंग, तर G फॉर ग्रेट, T for tall, L for long, again G for good, GOOD good. तर असे आपल्याला ऍडजेक्टिव्ह लिहायचे आहेत. नाव कम्प्लीट द वर्ड चेन ऑफ नाउन असं जर तुम्हाला दिलं असेल
तर शब्द आहे ड्रायव्हर. आर फॉर रोहन, नो, यू विल नॉट गेट मार्क्स. आर फॉर रोहन जर लिहिलं तुम्ही, प्रॉपर नाउन लिहिलं तर त्याला मार्क्स मिळणार नाही. मुलांची मुलींची नावं आडनावं याला परवानगी नाही. सो आर फॉर, समजा आर फॉर तुम्ही लिहिलं रॅट, चालतं. टी फॉर थॉट, चालतं. ऑल नाउन्स आर you can write common nouns, you can write abstract nouns, you can write material nouns, चालतात, कुठलीही चालतात. ओके, तर अशा पद्धतीने नाउन्स लिहायचे आहेत. नेक्स्ट इज सॉफ्ट. पुन्हा हे ऍडजेक्टिव्ह दाखवलेलं आहे. टी फॉर सॉफ्टचं टी फॉर लिहायचं आहे. टॉल, एल फॉर लेंदी, यू कॅन राईट लेंदी. अगेन वाय फॉर यंग, अँड अगेन जी फॉर ग्रेट. तर अशा पद्धतीने हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. नेक्स्ट क्वेश्चन 1 मधला बी अगेन डू एज डायरेक्टेड 2 मार्काला प्रश्न आहे. पहिला प्रश्न त्यात मेक अ मिनिंगफुल सेंटेन्स बाय युजिंग द गिवन फ्रेज. दिलेल्या फ्रेजचा वापर करून आपण वाक्य लिहायचं आहे. सपोज द फ्रेज इज टू टेक केअर ऑफ. यू नीड टू राईट आय टेक केअर ऑफ माय बायसिकल. बट सपोज द गिवन फ्रेज इज टूक केअर ऑफ, सो यू शुड राईट इन द सेम टेन्स. तर तो काळ वापरणं गरजेचं आहे. आय टूक केअर ऑफ माय ग्रँडपेरेंट्स, सो यू नीड टू राईट इन द सेम टेन्स. Suppose to muster up courage, Rahul could not muster up his courage to ask for the money to buy a new shirt. To fall prey, बळी पडणे. Mostly young people fall prey to attractive. Okay. माझी स्क्रीन दिसतीये? नाही, एक मिनिट मॅडम, स्क्रीन कोणीतरी स्क्रीन शेअर केली, तुम्ही करा, परत करा. एक मिनिट. ओके. सर्वांना विनंती आहे, फक्त ऐकावं. कुठेतरी आपण स्क्रीनच्या ऑप्शन वरती जातोय आणि ते क्लिक करतोय. कृपया सबस्क्राईब करू नका. एक मिनिट, अजूनही ते आहे स्क्रीन शेअर. एक मिनिट मॅडम. हा, आता आपली स्क्रीन राहील, इथून आता कोण करणार नाही. ओके. हा, टू फॉल प्रे म्हणजे बळी पडणं. मोस्टली यंग पीपल फॉल प्रे टू अट्रॅक्टिव्ह अँड स्पायसी फूड. इन द पर्सूट ऑफ म्हणजे च्या मागे लागणे, पाठी लागणे. इन द एज ऑफ टेक्नॉलॉजी, एव्हरीवन इज इन द पर्सूट ऑफ मनी. तर अशा पद्धतीनं हे फ्रेजेस तुम्हाला लिहायचे आहेत. आता याचा अभ्यास करत असताना तुम्ही कुठल्या फ्रेजेसचा अभ्यास करणार हे माहित असणं गरजेचं आहे. तर 9वी आणि 10वीला पुस्तकाच्या दोन्ही कडेला तुम्हाला वोकॅब्युलरी दिलेली असते. त्या वोकॅब्युलरीमध्ये काही वेळा वर्ड्सचे मिनिंग्स असतात, काही वेळा फ्रेजेसचे मिनिंग्स असतात. सो व्हॉट एव्हर यू हॅव स्टडीड इन 9th and 10th स्टँडर्ड, आपल्या पुस्तकात जे धडे आहेत त्या धड्यामध्ये आलेल्याच फ्रेजेस तुम्हाला इथे येणार आहेत. आणि आपल्याला त्या पुस्तकाच्या त्या धड्याच्या दोन्ही कडेला जे शब्द दिलेले असतात त्याच्यामध्ये ज्या फ्रेजेस आहेत त्या तुम्ही प्रामुख्यानं लक्षात ठेवायच्या आहेत आणि त्या पाठ करून घ्यायच्या आहेत. त्याच्यानंतर नेक्स्ट इज ऍड अ क्लॉज टू द फॉलोइंग टू एक्सपांड इट मिनिंगफुली. तर गिवन द सेंटेन्स इज गिवन देअर and you need to expand the sentence, but while expanding it you need to put a clause. phrase चालत नाही, क्लॉजेस तिथे असायला पाहिजे. आता क्लॉजेसचे आपण 3 प्रकार शिकलेलो. क्लॉजेसचे प्रकार प्रिन्सिपल क्लॉज, सबऑर्डिनेट क्लॉज आणि कोऑर्डिनेट क्लॉज असं आपण बघितलाय. त्यातला सबऑर्डिनेट क्लॉज वर आपलं जास्त 10वीला भर आहे. दॅट इज नाउन क्लॉज, ऍडजेक्टिव्ह क्लॉज अँड ऍडव्हर्ब क्लॉज. तर त्या तिन्ही क्लॉज आपण जे शिकलेलो आहे त्या क्लॉजचे शक्यतो आपल्याला सेंटेन्सेस करता येतात का ते पाहायचे. तर आय सॉ अ मॅन असं जर वाक्य दिलं असेल तर आन्सर लिहिताना आपण असं लिहू शकतो, आय सॉ अ मॅन हू वॉज क्राईंग. ठीक आहे. फॉर एक्झाम्पल, मी आता इथं काही एक्झाम्पल्स दिलेले आहेत की काही जण म्हणतील की हे वेगळ्या प्रकारे वाक्य लिहिलं तर चालणार नाही का? चालतं, बट इट शुड बी अ क्लॉज. फॉर एक्झाम्पल, he bought a car असं वाक्य आहे. he bought a car which was too expensive असंही वाक्य होऊ शकेल. किंवा he bought a car मध्ये तुम्ही असंही म्हणू शकाल, he who was standing near my father bought a car. So both sentences are correct. Only the thing is you have to expand it meaningfully and that also you have to use a clause.
नेक्स्ट, कोल्हापूर इज द सिटी असं जर वाक्य दिलं असेल, कोल्हापूर इज द सिटी वेअर आय वॉज बॉर्न, यू कॅन राईट. आय नो डॅश डॅश असं सुद्धा काही वेळा वाक्य देतात आपल्याला. आय नो दॅट ही इज अ फेमस सिंगर. आता इथं एक नियम लागतो, जर प्रिन्सिपल क्लॉज मध्ये वर्तमान काळ किंवा भविष्य काळ असेल, दॅट मीन्स इफ द प्रिन्सिपल क्लॉज इज इन अ प्रेझेंट टेन्स or in the future tense, you can use any tense in the subordinate clause. For example, बघा, I know च्या पुढं you can write that he is a famous singer, I know that he was a famous singer, I know that he will be a famous singer. All three sentences are correct. तेव्हा मुलांनी घाबरायचे काही कारण नाही की कसं आपण लिहायचं आहे. तर अशा पद्धतीनं मिनिंगफुली वाक्य होणं गरजेचं आहे. आणि जर वर्तमान काळ किंवा भविष्य काळ जर तुमच्या प्रिन्सिपल क्लॉज मध्ये असेल तर सबऑर्डिनेट क्लॉज करताना तुम्ही काळ कोणताही लिहिला तरी चालतो. आता याचे काही नियम आहेत. पुन्हा मी भविष्य काळ एक करून दाखवलंय बघा. ही विल से दॅट ही हॅज अ स्टमक एक, ही विल से दॅट ही हॅड अ स्टमक एक, ही विल से दॅट ही विल हॅव अ स्टमक एक. इफ आय स्टडी हार्ड, आता याचा नियम तुम्ही पुस्तकातच शिकलेला आहात. इफ क्लॉज, कंडिशनल क्लॉज. इफ the subordinate clause with if is in present tense, you need to use simple future tense. If I study hard, I will pass the exam. जर वर्तमान काळ असेल if क्लॉज मध्ये तर तुम्हाला साधा भविष्य काळ वापरायला लागतो. जर भूतकाळ असेल तुमच्या if क्लॉज मध्ये तर तुम्हाला would प्लस मूळ क्रियापद वापरावं लागेल. आणि जर if च्या क्लॉज मध्ये पास्ट परफेक्ट टेन्स असेल तर तुम्हाला would प्लस हॅव प्लस PP वापरायला लागतं. तर ह्या इफचे याला म्हणतो आपण सिक्वेन्स ऑफ टेन्स. तर हा सिक्वेन्स ऑफ टेन्स आपण पुस्तकामध्ये 10वीच्या शिकलेलो आहे. सो इफ आय स्टडी हार्ड, आय विल पास द एक्झाम. इफ आय स्टडीड हार्ड, आय वुड पास द एक्झाम. इफ आय हॅड स्टडीड हार्ड, आय वुड हॅव पास द एक्झाम. अशा पद्धतीनं अशा प्रकारची वाक्य तुम्हाला क्लॉज करण्यासाठी येऊ शकतात. आणि इथे सुद्धा मी एक प्रेझेंट आणि फ्युचर टेन्सची वाक्य तुम्हाला इथे दिलेली आहेत. इफ यू वॉन्ट यू कॅन टेक द स्क्रीनशॉट. आता हे सगळं वाचत बसले तर वेळ खूप जाणार आहे कारण पेपर आपला मोठा आहे. यू कॅन टेक जस्ट द स्क्रीनशॉट अँड यू कॅन रीड आफ्टरवर्ड्स. नेक्स्ट, आता इथे मी रूल दाखवलेले आहेत की पास्ट टेन्स इज इन प्रिन्सिपल क्लॉज. It is followed by past tense is the subordinate clause. For example, I found out that she was out of town. Itha found past tense was past tense. The boy was bathing because his feet are dirty म्हटलं तर वाक्य चूक, incorrect. The boy was bathing because his feet will be dirty म्हटलं तरी incorrect, वाक्य चूक आहे. The boy was bathing because his feet were dirty म्हटलं तर ते वाक्य करेक्ट आहे. हा, केव्हा इथे काळ वर्तमान काळ येऊ शकेल, एक्सेप्शन आहे या रूलला सुद्धा. इफ द प्रिन्सिपल क्लॉज इन द पास्ट टेन्स, द सबऑर्डिनेट कॅन बी इन द प्रेझेंट टेन्स इफ इट इज साइटिंग अ युनिव्हर्सल ट्रूथ. जर पुढच्या वाक्यामध्ये युनिव्हर्सल ट्रूथ येणार असेल सबऑर्डिनेट क्लॉज मध्ये तर तुम्ही वर्तमान काळ वापरू शकता. फॉर एक्झाम्पल, द चिल्ड्रन वेअर टॉट दॅट ऑनेस्टी इज द बेस्ट पॉलिसी. इथं इज तुम्ही वर्तमान काळ वापरू शकता कारण ते युनिव्हर्सल ट्रूथ आहे. ओके, मग ते युनिव्हर्सल ट्रूथ असू दे किंवा काही प्रॉवर्ब्स असतील तरी सुद्धा ते आपल्याला प्रिन्सिपल प्रेझेंट टेन्स मध्ये लिहावं लागतं. आता मी सांगितल्याप्रमाणे प्रिन्सिपल क्लॉज मध्ये जर प्रेझेंट टेन्स फ्युचर टेन्स असेल, यू नीड टू कन्वे इट ॲज यू नीड. तर गरज जशी आहे त्या पद्धतीने वाक्य आपण करू शकतो. वर्तमान काळ सुद्धा, भूतकाळ सुद्धा आणि भविष्य काळ सुद्धा वापरू शकतो. रूल नंबर 3 इज, जर आपल्याला फ्युचर टेन्स असेल तर फ्युचर टेन्सला जर फ्युचर टेन्स मध्ये प्रिन्सिपल क्लॉज मध्ये फ्युचर टेन्स आला तर इन सबऑर्डिनेट क्लॉज यू शुड बिगिन इट विथ व्हेन और अंटिल और बिफोर और आफ्टर किंवा टाइम फ्रेजेस तिथं वापरावे लागतात. फॉर एक्झाम्पल, आय विल कॉल यू व्हेन द डिनर इज रेडी. आय शॅल वेट अंटिल यू रिटर्न. अशा पद्धतीने ही वाक्य होतात. एवढी अवघड तुम्हाला दिली जात नाहीत. पहिले जे 3-4 प्रकार मी सांगितले त्यातलेच जास्त करून वाक्य आपल्याला येतात आणि त्याच्यावरती मुलांनी जास्त फोकसिंग करायचं आहे. ओके, नाव याच्यानंतर विल गो टू द नेक्स्ट पीपीटी.
ओके, आपण सगळं हे पाहिलेलं आहे. आता आपण बघणार आहोत दुसरा क्वेश्चन, विच इज ऑन. ओके, एक क्वेश्चन आपला राहिलाय मला वाटते प्रिफिक्सचा. एक मिनिट. क्लॉज झाल्यानंतर तो 1 मार्काचा प्रश्न झाल्यानंतर क्वेश्चन नंबर 2 ए येतो, ऍड प्रिफिक्स और सफिक्स टू मेक न्यू वर्ड्स. तर ज्यावेळी प्रिफिक्स किंवा सफिक्स येतो या ठिकाणी, द वर्ड फॉर एक्झाम्पल इज गिवन पॉसिबल अँड रेग्युलर. प्रिफिक्स पण लावू शकता, सफिक्स पण लावू शकता. पॉसिबल इम्पॉसिबल होऊ शकेल, पॉसिबिलिटी होऊ शकेल, रेग्युलर इरेग्युलर होऊ शकेल, त्याच्यानंतर रेग्युलॅरिटी होऊ शकेल. नंतर ऑरला त्याचा एक क्वेश्चन आहे, यूज एनी वन ऑफ द फॉलोइंग वर्ड्स इन युअर ओन सेंटेन्स. इदर यू विल बी आस्क्ड टू यूज द सेम वर्ड्स इन युअर ओन सेंटेन्स. वरती पॉसिबल रेग्युलर दिला असेल तर तोच शब्द या ठिकाणी वापरायला तुम्हाला सांगितले जातील, और दुसरे शब्द सुद्धा येऊ शकतील. असं काही नाही की वरती पॉसिबल अँड रेग्युलर आहे तेच आपल्याला इकडे वापरायचं आहे. तर इथे सुद्धा दुसरे शब्द सुद्धा तुम्हाला सांगितले जातील जे तुम्हाला वाक्यात वापर करायचा आहे. जसं पेपरमध्ये येईल त्या पद्धतीने आपण सोडवणार आहोत. While using the words in your own sentence, use the same words. For example, possible शब्द वापरताना impossible वापरायचा नाही. You need to use possible only. पॉसिबल हाच शब्द तुम्हाला वाक्यात उपयोग करायचा आहे. तिथं तुम्ही प्रिफिक्स वापरलेला इम्पॉसिबल इथं वापरायचा नाही किंवा पॉसिबिलिटी वापरायचा नाही. यू नीड टू यूज द सेम वर्ड. इट इज पॉसिबल फॉर मी टू राईट इन इंग्लिश. काय असेल ते रेग्युलर. आय डू माय स्टडी रेग्युलरली आलं तर चालणार नाही. सो आय एम रेग्युलर इन माय स्टडीज असं लिहिलं तरी चालतं. सो यू नीड टू यूज द सेम वर्ड इन युअर ओन सेंटेन्स. आपण वापरताना आपल्याच शब्दांमध्ये आपल्या शब्दांमध्ये ते वाक्य करायचं आहे, पण तो शब्द दिलाय तसाच वापरायचा आहे. आता इंग्लिश मिडियमचे स्टुडंट जर असतील तर या ठिकाणी त्यांचा लँग्वेज स्टडी डिफरंट आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला कंपाऊंड वर्ड्स वापरायला सांगितलेले असतात जर कोणी असेल तर. सर कंपाऊंड वर्ड्स, 2 रूट वर्ड्स एकत्र येतात त्यावेळी कंपाऊंड वर्ड तयार होतो. व्हेन 2 रूट वर्ड्स कम टुगेदर that word becomes a compound word. For example, football is a compound word, frying pan is a compound word. So you need to use those words. तर इंग्लिश मिडियमला थोडंसं लँग्वेज स्टडी वेगळं आहे. आपण इथं मोस्टली मराठी मिडियमच्या स्टुडंटसाठी सांगतो आहोत, पण त्या मुलांना सुद्धा जर बसली असतील कोणी मुलं तर त्या मुलांना सुद्धा याचा कसा अभ्यास करायचा याच्यासाठी तुम्हाला वापर होईल. नाव कमिंग टू सेकंड क्वेश्चन इज टेक्स्च्युअल पॅसेजेस. आपण वर्षभर जे पुस्तक शिकलेलं आहे त्या वर्षभर शिकलेल्या पुस्तकातील पॅसेज येणार म्हटल्यानंतर थोडं आपण रिलॅक्स असतो आणि आम्हाला बऱ्याचदा अनुभव असा येतो की टेक्स्च्युअल पॅसेजला मुलांना मार्क कमी पडतात आणि नॉन टेक्स्च्युअल पॅसेजला मुलांना जास्त मार्क पडतात. कारण मुलांना कॉन्फिडन्स असतो किंवा ओव्हर कॉन्फिडन्स म्हणा की मी हे वर्षभर शिकलो तर मला याची उत्तरं माहिती आहेत आणि म्हणून गडबडीत उत्तरं लिहिली जातात. So students have to read the passage at least once. जरी तुम्ही शिकलेला असलात तर शिकलेल्या कुठल्या भागावरचा पॅसेज आलाय हे तुम्हाला माहित पाहिजे. सो यू नीड टू रीड फर्स्ट रीड ऑल द क्वेश्चन्स अँड देन स्टार्ट रीडिंग द पॅसेज. पहिल्यांदा प्रश्न रीड करा आणि मग पॅसेज वाचायला लागा, म्हणजे पटपट उत्तर सापडायला सोपं जातं. सो सिंपल फॅक्च्युअल असतात, कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल, ऍक्टिव्हिटी बेस्ड ऑन वोकॅब्युलरी, ग्रामरवर असते आणि पर्सनल रिस्पॉन्स वरती हा प्रश्न असतो. यू नीड टू सॉल्व दीज 2 क्वेश्चन्स. आत्ताच्या वाढलेल्या याच्यामध्ये 40 मिनिट्स मध्ये तुम्हाला जवळजवळ 30 मिनिट्स मध्ये तुम्हाला हे सोडवायचं आहे. याच्यामध्ये सिंपल फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटी जी येणार आहे त्या ऍक्टिव्हिटीमध्ये यू विल बी आस्क्ड टू कंप्लीट द सेंटेन्सेस. वाक्य पूर्ण करायला येईल. और you will be given some options. You have to choose the proper option and then fill in the blank with that proper option and write the sentence again. बऱ्याचदा मुलं चूक अशी करतात की तेवढा ऑप्शन उचलतात आणि तेच उत्तर लिहितात. No, you need to write the full sentence and underline the answer you have written there. तर जो ऑप्शन आपण निवडलाय तो ऑप्शन त्याच्यात भरून ते पूर्ण वाक्य लिहून जो लिहिलाय त्या शब्दाला अंडरलाईन करा. पेपर तपासायला खूप असतात,
त्यामुळे तुम्ही शब्द कुठला लिहिलाय तो शब्द बघितला जातो. त्यामुळे जो शब्द आपण लिहिलाय त्याच शब्दाला अंडरलाईन पाहिजे. चुकून गडबडीत असं होतं की दुसऱ्याच शब्दाला आपण अंडरलाईन करतो, तर तसं करायचं नाही. आपण ज्यावेळी ते उत्तर लिहित असतो त्यावेळी उत्तर लिहिल्या लिहिल्या आपण पेन्सिल उचलायची आणि अंडरलाईन करायचं आहे. कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटी मध्ये आता सिंपल फॅक्च्युअल मध्ये मी जसं सांगितलं ऑप्शन असेल, ट्रू ऑर फॉल्स असेल, ऍग्री डिसएग्री असेल, कंप्लीट द सेंटेन्सेस असेल, एनिथिंग. कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटी इज द आन्सर इज स्कॅटर्ड इन द होल पॅसेज. पसरलेलं असतं पूर्ण पॅसेज मध्ये आन्सर. यू नीड टू पिक अप दोज सेंटेन्सेस अँड राईट. आता नाव फॉर कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल ऍक्टिव्हिटी, सपोज देर इज अ वेब डायग्राम फॉर इट. यू विल बी गिवन कम्प्लीट द वेब डायग्राम. काही वेगळ्या पद्धतीचे सुद्धा डायग्राम्स तिथं दिलेले असतात. फॉर एक्झाम्पल बार डायग्राम दिलेलं असतं. 4 बार असतात. आन्सर या ठिकाणी 1 बार असतो आणि त्याला ॲरो करून 4 बार्स असतात. सो यू हॅव टू राईट द आन्सर अँड देन ड्रॉ द बार्स अराउंड इट. तर तुम्हाला ते उत्तर सुद्धा लिहिताना वेब डायग्राम दिला असेल, वेब डायग्राम यू नीड टू ड्रॉ द वेब डायग्राम. परंतु उत्तर लिहिताना जर अख्खं वाक्य त्याच्यात उत्तर असेल, फक्त शब्द असतील तर प्रॉब्लेम येत नाही. बट व्हाईल रायटिंग द होल सेंटेन्स व्हॉट यू हॅव टू डू इज, वेब डायग्राम जर असेल तर पहिल्यांदा मध्ये काय विचारले ते लिहा, मग चौकोन करा. नंतर 4 चौकोनामध्ये 4ही उत्तर अगोदर 4 कोपऱ्यामध्ये लिहा आणि मग त्याला चौकोन ड्रॉ करा, मग त्याला गोल ड्रॉ करा. व्यवस्थित ते बसेल. बरं, गोल ड्रॉ करताना तो गोल व्यवस्थित ड्रॉ करता येईल अशा पद्धतीनेच ते उत्तर लिहित जायचं. पूर्ण वाक्य पूर्ण होईल असं लिहायचंच नाही आपल्याला. 2-3 शब्द वर लिहा, मग त्याच्या खाली 2 लिहा, मग त्याच्या खाली 2 लिहा, म्हणजे तो गोल व्यवस्थित आपल्याला काढता येईल. बट यू नीड टू ड्रॉ द डायग्राम. ओके, तुम्हाला म्हणून 80 मार्काचा पेपर केलेला आहे. या डायग्राम्सला वगैरे वेळ जातो. आता तरी तुमची गती थोडीशी कमी आली आहे म्हणून 3.5 तास दिलेला आहे. त्यामुळे ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं लिहिताना शांत डोक्याने व्यवस्थित लिहायची आहेत. तर कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल लिहिताना मात्र द आन्सर इज स्कॅटर्ड, पूर्ण पॅसेज, कारण तुमची ग्रास्पिंग काय आहे हे तपासलं जातं त्याच्यामध्ये. सो यू नीड टू फाइंड आउट द आन्सर फ्रॉम द होल पॅसेज. काही वेळा कंटिन्युअस 2-3 ओळीमध्ये सुद्धा उत्तर असू शकेल. असलं तर वेल अँड गुड, लगेचच तुम्हाला सापडतं. ऍक्टिव्हिटी बेस्ड वोकॅब्युलरी मध्ये मेनी टाइम्स मॅच द फॉलोइंग इज गिवन. मॅच द फॉलोइंग दिल्यानंतर आपण लहान मुलं जशी रेषा मारतात तसं आपल्याला मारायचं नाहीये. ए कॉलम मधले सगळे शब्द लिहून घ्यायचे, डॅश करून त्याच्या समोर ती उत्तरं लिहायची आहेत वोकॅब्युलरीला. बऱ्याचदा आता पूर्वीसारखं गेस द मिनिंग ऑफ द वर्ड्स असं शक्यतो येत नाही. आलं तर येईल सुद्धा, नाही असं म्हणता येत नाही. काही वेळा असं होतं, द वर्ड्स आर गिवन अँड द मिनिंग्स आर गिवन अँड फाइंड आउट द वर्ड्स फ्रॉम द पॅसेज, असं पण होतं. सो यू हॅव टू फाइंड आउट द वर्ड फ्रॉम द पॅसेज. त्या अर्थाचा शब्द शोधायचा असतो किंवा एखाद्या शब्दाचा मिनिंग लिहायला सांगितलेला असतो. हाऊ टू फाइंड दोज वर्ड्स? सो यू नीड टू फाइंड द मिनिंग्स ऑर द वर्ड्स इन रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट. एवढं लक्षात ठेवायचं. आपल्याला ती सवय आता व्हायला पाहिजे 10वी पर्यंत, की वाक्यामध्ये तो जो शब्द आलाय तर त्या वाक्यातल्या अर्थानुसार, त्या वाक्याच्या अर्थानुसार त्या शब्दाचा अर्थ लावायचा आहे. त्यामुळे आपल्याला इन रेफरन्स टू कॉन्टेक्स्ट म्हणजे त्या दिलेल्या वाक्याच्या अर्थानुसार आपण त्या शब्दाचा अर्थ ओळखणे. त्यामुळे अशा पद्धतीने ही वोकॅब्युलरी मध्ये काही वेळा 2 वाक्य येतात आणि ते फ्रेज शोधून लिहा म्हणून सांगितली जाते. यू नीड टू राईट समटाइम्स अपोजिट वर्ड्स. Sometimes you have been asked to write the make noun forms of, make adjectives of, make adverbs of, make the verb forms of. Verb form च्या ऐवजी काही वेळा root words काढा म्हणून सांगितलेलं असतं. Write the root words of. Sometimes odd man out सुद्धा विचारलं जातं. So you have to practice all these questions. आणि contextual grammar, activity based on contextual grammar for 2 marks. या ग्रामर मध्ये वर्षभर आपण 9वी आणि 10वी जे जे शिकलो, एव्हरीथिंग विल बी कवर्ड अंडर दिस क्वेश्चन. तर आता स्टार्टिंग फ्रॉम टेन्स, आयडेंटिफाय द टेन्स विचारलं जाईल. ऑर एल्स मेक द सेंटेन्स इन पास्ट परफेक्ट टेन्स. दिलेलं वाक्य वेगळं असेल, समजा सिंपल टेन्स, सिंपल प्रेझेंट टेन्स दिलाय, पास्ट परफेक्ट टेन्स मध्ये करा.
सिंपल प्रेझेंट टेन्स दिलाय, सिंपल फ्युचर टेन्स करा असं विचारलं जाईल. देन डिग्रीची वाक्य येतील, डिरेक्ट इनडिरेक्ट स्पीच येईल, त्याच्यानंतर चेंज द व्हॉइस येईल. चेंज द व्हॉइस मध्ये विचारलं जाईल चेंज द व्हॉइस ऑर एल्स बिगिन द सेंटेन्स विथ असं विचारलं जाईल. फक्त व्हॉइसची सुरुवात करून दिलेली असते. इव्हन डिग्रीला सुद्धा बिगिन द सेंटेन्स विथ येऊ शकेल, डिरेक्ट इनडिरेक्ट स्पीचला येऊ शकेल. समटाइम्स ऑप्शन्स आर प्रोव्हाइडेड, 4 उत्तरं दिलेली असतात, त्यातलं योग्य ते उत्तर शोधायला सांगितलेलं असतं. टू बी एबल टू चा वापर, गोइंग टू चा वापर, अनलेसचा वापर, वुडचा वापर, ऑल कंजंक्शन्स, as soon as, no sooner than, everything, who, where, which, why, ह्या सगळ्याचा नॉट ओनली बट ऑल्सो as well as जी कंजंक्शन्स तुम्ही शिकलेले आहात, either or, neither nor, question tag. So the whole grammar will be covered in this question. काही विचारलं जाऊ शकेल. जिरंड येईल, इन्फिनेटिव्ह अंडरलाईन करायला येईल. तर ह्या सगळ्याचा आपण अभ्यास तयार ठेवायचा आहे. An activity based on personal response type. This question is for your creativity and for your imagination. Personal response type ला जरी 0 मार्किंग स्कीम नसली, 0 मार्किंग स्कीम नाही म्हणजे काय, तर डू यू लाईक क्रिकेट असा जर क्वेश्चन विचारला, इफ यू राईट येस आय लाईक क्रिकेट, इट इज करेक्ट. इफ यू राईट नो आय डोंट लाईक क्रिकेट, इट इज करेक्ट. आता शॉर्ट रिस्पॉन्स टाइप क्वेश्चन्स हे पहिले येतात आणि मग त्याच्या पुढे वाय दिला जातो. फॉर एक्झाम्पल, डू यू लाईक क्रिकेट मध्ये तुम्ही लिहू शकता येस आय डू, दिस इज शॉर्ट रिस्पॉन्स. नो आय डोंट, दिस इज शॉर्ट रिस्पॉन्स. or else you can write yes I like cricket or no I don't like cricket, but you have to write why. एखादी मुलगी नाही म्हणू शकेल मला क्रिकेट आवडत नाही, किंवा एखादा मुलगा पण म्हणू शकेल मला क्रिकेट आवडत नाही, बट यू नीड टू राईट वाय. तेव्हा म्हणून 0 मार्किंग स्कीम याला नाहीये. तुमच्या आवडीचं तुम्ही जे उत्तर लिहाल ते ऍक्सेप्ट केलं जातं. ओनली द थिंग इज ग्रॅमॅटिकली युअर आन्सर शुड बी करेक्ट, द सेंटेन्स कन्स्ट्रक्शन शुड बी करेक्ट. या ठिकाणी तुमचं काय टेस्ट केलं जातंय, हाऊ यू यूज युअर ग्रामर. काही कंजंक्शनची वापर करून तुम्ही वाक्य केली आहेत काय, टेन्स बरोबर आहे का, स्पेलिंग चुका झालेत काय, याला महत्व असतं. आणि म्हणून आपण साधी सोपी वाक्य या ठिकाणी लिहायची आहेत. खूप पण मोठं एकदम 10-12 ओळीचं उत्तर लिहायचं नसतं. तसं लिहिलं तर काही वेळा यू विल लूज द मार्क्स, रिमेंबर. आता इथे मी काही पर्सनल रिस्पॉन्स टाईपचं क्वेश्चन, एकच प्रकारचा क्वेश्चन वेगवेगळ्या प्रकारे विचारलाय, फक्त तुम्हाला हे माहिती होण्यासाठी की उत्तर कसं लिहायचं असतं. फॉर एक्झाम्पल, समजा क्वेश्चन असा आला, हाऊ डू यू हेल्प युअर मदर ऍट होम. घरी तुम्ही तुमच्या आईला मदत कशी करता. तर समजा आपण या ठिकाणी असं लिहिलं की आय हेल्प माय मदर बाय डुईंग मेनी थिंग्स. दे आर, कुठल्या गोष्टी मी करतो. आय डस्ट अँड क्लीन माय हाऊस, I cut the vegetables, I press my clothes, I scrape the dishes, I clean the dining table after meals, I empty and clean the trash. आपण केर टाकायला आईला मदत करतो. I help to fold small clothes, घड्या घालायला कपड्यांच्या मदत करतो काही वेळा. तर ही वाक्य जी आहेत, मी आता इथं 7 लिहिलेत, तुम्ही यातली 5 लिहिली तरी बास आहे, कारण 4 ते 5 वाक्यामध्ये हे उत्तर येणं अपेक्षित आहे. जास्त लिहू नका. मी तुमच्या माहितीसाठी इथं 7 दाखवली आहेत, यातली तुम्ही 5 ते 6 वाक्य लिहिली तरी बास आहेत. छोटी वाक्य आहेत. आता इथं मी हे उत्तर तुम्हाला लिहून दाखवण्याचं कारण काय, यू नीड टू राईट द आन्सर इन द सेम टेन्स इन विच टेन्स द क्वेश्चन इज आस्क्ड. प्रश्न ज्या काळामध्ये विचारलाय त्याच काळामध्ये आपल्याला उत्तर लिहिणं अपेक्षित आहे पर्सनल रिस्पॉन्स टाईपला. सो पहिला प्रश्न, हाऊ डू यू हेल्प युअर मदर ऍट होम, हा वर्तमान काळ झाला म्हणून वर्तमान काळात आहे. सेकंड क्वेश्चन मी तोच दिलाय बघा, हाऊ डिड यू हेल्प युअर मदर ऍट होम, तुम्ही आपल्या आईला कशी मदत केली, पास्ट टेन्स मध्ये विचारलंय. त्यावेळेस या प्रत्येक क्रियापदाचा पास्ट टेन्स आला पाहिजे. आय हेल्पड माय मदर, बघा आय डस्टेड अँड क्लीन्ड दिलाय, आय कट द व्हेजिटेबल्स, आय प्रेस्ड माय क्लोथ्स, आय स्क्रेप्ड द डिशेस, आय क्लीन्ड म्हटलेला आहे, आय एम्प्टीड अँड क्लीन्ड द ट्रॅश, आय हेल्पड टू फोल्ड स्मॉल क्लोथ्स. उत्तर तेच आहे, फक्त क्रियापदांचा भूतकाळ केला. हेच प्रश्न जर समजा असा आला, हाऊ विल यू हेल्प युअर मदर ऍट होम, तुम्ही मदत कशी कराल आईला, घरी आईला मदत कशी कराल, फ्युचर टेन्स मध्ये आलं. आय विल ने उत्तर आलं पाहिजे. इथं लिहून दाखवलेलं आहे, तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. आय विल हेल्प माय मदर
बाय डुईंग मेनी थिंग्स. इथं पण विल आला. नंतर जी वाक्य तुम्ही लिहिणार आहे, आय विल डस्ट, आय विल कट, आय विल प्रेस, आय विल स्क्रेप, आय विल क्लीन, आय विल एम्प्टी, आय विल हेल्प. बघा सगळीकडे विल घातलं. त्यामुळे ज्या काळात प्रश्न त्याच काळात उत्तर. नेक्स्ट, हाऊ कॅन यू हेल्प युअर मदर ऍट होम. आता कॅननी उत्तर प्रश्न आला तर त्या ठिकाणी विल काढायचं, तिथे कॅन घालायचं सगळीकडे. आय कॅन हेल्प, आय कॅन डस्ट, आय कॅन प्रेस, आय कॅन कट. अंडरस्टूड. तिथं कॅनच्या ठिकाणी मस्ट आलं. हाऊ मस्ट यू हेल्प युअर मदर, मस्ट लिहायचं. हाऊ कुड यू हेल्प युअर मदर, आय कुड उत्तर लिहायचं. तर अशा पद्धतीने जर तुम्ही उत्तर लिहिला तर 2 पैकी 2 मार्क्स इथे मिळू शकतात. जी मुलं हुशार आहेत, ज्यांना पैकीच्या पैकी मार्क मिळवायचे आहेत, त्यांनी लक्षात ठेवावं, इथेच अर्धा मार्क जाण्याची तुमची शक्यता असते. आणि जी मुलं पासिंग पुरतं करणार आहेत, त्यांनी लक्षात ठेवायचं की ज्या काळात प्रश्न आहे त्या काळात उत्तर लिहिण्यासाठी 2च वाक्य तुम्ही लिहा, पण ती व्यवस्थित लिहा. आणि तो काळ बघा, अवघड नाहीये. इथं प्रश्नात तो काळ दिलाय, त्यानंच सुरुवात करायचंय आपण. किंवा जर व्हर्बल क्वेश्चन विचारला तर येस आय डू, नो आय डोंट तेवढं तर लिहा, म्हणजे 1 तर मार्क पडतो. कमिंग टू नेक्स्ट, पोएट्री सेक्शन. आता हे दोन्ही प्रश्न मी हँडल केले. कुठले? टेक्स्च्युअल पॅसेजेस. 10 मार्क्स ते 20 मार्क्स झाले. कमिंग टू पोएट्री सेक्शन 10 मार्काचा आहे. पोएम फॉर कॉम्प्रिहेन्शन 5 मार्क्स. इथं सुद्धा सिंपल फॅक्च्युअल असेल 2 मार्काला. हिअर ऑल्सो यू विल बी गिवन ऍग्री, डिसऍग्री, ट्रू ऑर फॉल्स, कम्प्लीट द सेंटेन्सेस, फिल इन द ब्लँक्स. त्या पद्धतीनं आपण आता जसं ते बघितलं त्याच पद्धतीनं वाक्य पूर्ण लिहून काढलेल्या जागा ज्या भरल्या असतील त्याला अंडरलाईन करायचं आहे. कमिंग टू नेक्स्ट इज कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल. कॉम्प्लेक्स फॅक्च्युअल मोस्टली द क्वेश्चन विल बी आस्क्ड फ्रॉम युअर टेक्स्ट बुक. कविता आपल्याला देर आर 4 युनिट्स, देर आर 8 पोएम्स. 4 युनिट मध्ये 8 कविता आहेत. 8 कवितेमध्ये प्रश्न दिलेले आहेत कवितेच्या खाली. ते सर्व प्रश्न तोंडपाठ करून ठेवायचे आहेत तुम्हाला. ते तोंडपाठ करणं फार अवघड नाही आहे. So you need to by heart or memorize those answers. किंवा आपल्याला जर कविता तिथे दिल्यानंतर आपल्याला कॉम्प्रिहेंड करून आपल्याला उत्तर लिहिता येत असेल, वेल अँड गुड, नो प्रॉब्लेम. यू जस्ट नीड टू कन्स्ट्रक्ट द प्रॉपर सेंटेन्सेस. तर इथे सुद्धा कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलला यू विल बी आस्क्ड वेब डायग्राम, किंवा बार मध्ये तुम्हाला चौकोन दिले जातील तिथे लिहायला सांगितले जाईल, किंवा काही वेळा सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स पण दिला जातो क्वेश्चन टेक्स्च्युअल पॅसेजेस मध्ये. इथे कॉम्प्लेक्स फॅक्च्युअलला वेब डायग्राम मोस्टली येईल. देन कमिंग टू A3 पोएटिक डिव्हाइस मध्ये 1 मार्काला मोस्टली रायमिंग वर्ड्स येतात, किंवा काही वेळा ओल्ड वर्ड्स शोधून लिहा म्हणून आलेलं असतं. चुकून आलं तर फिगर ऑफ स्पीचला येईल. विच फिगर ऑफ स्पीच इज इट. वाक्य दिलं जाईल, the sentence, the line will be given from the poem and which figure of speech is it असं विचारलं जाईल. मोस्टली येणार नाही, because that question is in the next question, appreciation of the poem. फिगर ऑफ स्पीच नंतरच्या पोएमच्या क्वेश्चन मध्ये असल्यामुळे तिथे रिपीट करतील असं नाही, पण रायमिंग वर्ड्सचा तरी किमान येईल. यावर्षी 2 वर्षानंतर तुम्ही शाळेत आला आहात, जास्त करून काठिण्य पातळी पेपरची कमी असेल, पण प्रत्येक आव्हानाला आपण तयार राहिलं पाहिजे. म्हणून कवितेची शक्यतो सर्व कवितेची धड्याच्या आपल्या कवितेच्या खाली दिलेले सर्व प्रश्न त्यांची तयारी आपण करून ठेवायचीच आहे. कमिंग टू अप्रिसिएशन ऑफ द पोएम 5 मार्क्स. टायटल, तिथं कविता लिहिलेली असते, त्या कवितेच्या वर टायटल दिलेलं असतं. टायटल म्हणायचं, डॅश ले करायची, तिथलं टायटल बघून लिहायचं. कवितेचं शीर्षक लिहायचं, अर्धा मार्क. नेम ऑफ द पोएट, नेम ऑफ द पोएट लिहायचं, डॅश करायचं. कवीचं नाव खाली दिलेलं असतं, जे तिथं दिलंय ते उतरून काढायचं. कवीचं नाव दिलं नसेल, अननोन म्हटलं असेल, अननोन लिहा. अनॉनिमस म्हटलं असेल, अनॉनिमस लिहा. राईम स्कीम, आता राईम स्कीम आपल्याला शिकवलेल्या आहे शिक्षकांनी वर्गामध्ये, कशी स्कीम लिहायची. ए बी ए बी, ए बी बी ए बी सी बी, अशा पद्धतीनं राईम स्कीम असतात. जो शेवटचा शब्द आहे कवितेतल्या ओळीचा, त्या शेवटच्या शब्दावर ती राईम ठरते. हे तुम्हा सर्वांना माहिती आहे. जी राईम स्कीम असेल, किंवा राईम स्कीम 8 कविता आहेत, प्रत्येक कवितेची राईम स्कीम पाठ करून ठेवा. त्यातल्या 2 कविता फ्री वर्स आहेत. जर फ्री वर्स असतील तिथं फ्री वर्स लिहायचं आहे. 4th, फिगर ऑफ स्पीच. फिगर ऑफ स्पीच कुठला आहे? अगदीच काय नसलं तर अलिट्रेशन सगळ्यामध्ये आहे, परंतु इन सम पोएम्स देर इज अपॉस्ट्रॉफी. काही कवितांमध्ये पर्सॉनिफिकेशन आलंय, तर आपण ते शक्यतो त्या कवितेचं हायलाइटिंग करून त्या कवितेमध्ये कुठला फिगर ऑफ स्पीच आलेला आहे हे पाठ करा.
अलिट्रेशन लिहायला सोपं आहे, पण आपली बुद्धी, आपलं पण जराशी चुनूक बुद्धीची आपण दाखवली पाहिजे. ओ लॉर्ड, ओ बर्ड असं जेव्हा म्हटलं जातं कुणाला तर उद्देशून, दॅट इज अपॉस्ट्रॉफी. तर अशा ज्या कविता आलेल्या आहेत टीनेजर्स मध्ये, ओ लॉर्ड, तर त्यावेळेस तिथं अपॉस्ट्रॉफी. म्हणून आपल्याला फिगर्स ऑफ स्पीच पाठ करून ठेवा. थीम और सेंट्रल आयडिया, प्रत्येक कवितेच्या 2 ते 3 ओळी तोंड पाठ करून ठेवायच्या कंपल्सरी. थीम और सेंट्रल आयडिया 2 ते 3 ओळीमध्ये किंवा 4 ओळीमध्ये सेंट्रल आयडिया तोंड पाठ करून ठेवायची, तशीच्या तशी तिथे लिहायची आहे. 8च कविता असल्यामुळे तुम्हाला ते पाठ करणं सोपं आहे. सो यू विल गेट 5 आउट ऑफ 5 मार्क्स. जे विद्यार्थ्यांना अवघड पेपर इंग्लिश वाटतो त्यांना पहिले 2 मार्क कंपल्सरी, 2 का 3 मार्क कंपल्सरी मिळतात फिगर अप्रिसिएशन मध्ये. एवढं मुलांनी लक्षात ठेवायचं आहे. कवितेमधले सुद्धा या ठिकाणचे 3 मार्क कंपल्सरी मिळतातच. कमिंग टू नेक्स्ट सेक्शन 4 इज नॉन टेक्स्चुअल पॅसेज. नॉन टेक्स्चुअल पॅसेज मध्ये नॉन टेक्स्चुअल पॅसेज एक येतो फॉर कॉम्प्रिहेन्शन. त्याच पॅसेजचा आपल्याला समरी लिहायची आहे. नॉन टेक्स्चुअल पॅसेज सोडवताना फर्स्ट रीड द क्वेश्चन्स, देन गो थ्रू द पॅसेज. शांत डोक्याने पहिल्यांदा एकदा पॅसेज वाचून घ्या. देन अगेन रीड फर्स्ट क्वेश्चन, ट्राय टू फाइंड आउट द आन्सर्स वाइल रीडिंग. पुन्हा एकदा रीड करायला लागा, पॅसेज मधली उत्तरं फाइंड आउट करा. सेकंड क्वेश्चन वाचल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही पॅसेज वाचणार आहात. त्यावेळेस जे उत्तर आपल्याला विचारलं असेल, वेब डायग्राम विचारला असेल, त्यातून ते उत्तर काढून तुम्ही लिहायचं आहे. राहता राहिलं पुढे ग्रामर आणि वोकॅब्युलरीचा क्वेश्चन आणि पर्सनल रिस्पॉन्स टाइप. पण ह्या प्रश्नांची उत्तरं ज्यावेळी तुम्ही शोधणार आहात, इट विल बी हेल्पफुल फॉर युअर समरी. रिमेंबर, नॉन टेक्स्चुअल पॅसेज तुम्ही 2 वेळा 3 वेळा वाचल्यामुळं यू ग्रास्प द पॅसेज, यू गेट द टोटल अंडरस्टँडिंग ऑफ द पॅसेज, की पॅसेज नेमका कशावर आहे एवढं तर आपल्याला कळतं. सो हायलाइट्स म्हणून त्यातले जे पहिल्या क्वेश्चन मध्ये 4 वाक्य विचारलेली असतात, दोज 4 ज्यांना अवघड जाते त्यांचं मी सांगतेय की ती पहिली 4 वाक्य आणि नंतरचा वेब डायग्राम किंवा A2 B2 चा क्वेश्चन जो दिलेला असतो किंवा A2 क्वेश्चन दिलेला असतो, त्या A2 क्वेश्चन मध्ये काही 4 उत्तर विचारली असतील. दोज 4 लाईन्स आर व्हेरी इम्पॉर्टंट फॉर द समरी. कारण मेन इम्पॉर्टंट वरतीच क्वेश्चन्स विचारलेले असतात. शिक्षकांनी सुद्धा विचारताना जो इम्पॉर्टंट फोकसिंग त्या पॅसेजचा आहे त्याच्यावरतीच बी क्वेश्चन विचारलेला असतो आणि पहिले 4 सुद्धा प्रश्न विचारलेले असतात A1 मध्ये. So you can just pick up those sentences and write in the summary. But those who want to score above 70 marks out of 80, 80 पैकी 70च्या वर ज्यांना मार्क्स मिळवायचे आहेत, फॉर समरी यू नीड टू राईट द सेंटेन्सेस इन युअर ओन वर्ड्स. काही वेळा आपल्या स्वतःच्या शब्दामध्ये ती समरी लिहिणं अपेक्षित आहे. आणि समरीमध्ये एवढं लक्षात ठेवा की काही वेळा एकाच वाक्यासाठी दुसरं वाक्य जोडून तिचं दिलेलं असतं. तर ते वाक्य एक्सप्लेन जे केलेलं आहे त्याचं जे एक्सप्लेनेशन दिलेलं आहे ते लिहायची गरज नसते. समटाइम्स 2-3 सेंटेन्सेस असतात, त्याचं सुद्धा तुम्ही एक वाक्य करून लिहू शकता. कारण 1/3 करायचा म्हणजे साधारणपणे 7 ते 8 ओळीमध्ये तो समरीचा बसला पाहिजे. जर आपण पॅसेज लिहून काढला तर किमान तो 25-30 ओळीमध्ये जातो, आपण जर हाताने लिहून काढला तर. मग आपण समरी हाताने आन्सर शीट मध्ये लिहिणार आहे, ती आपल्याला 7 ते 8 ओळीमध्ये 9 ओळीमध्ये बसली पाहिजे. इतकंच ते लिहायचं आहे. 1/3 ते शब्द झाले पाहिजे. सो रिमेंबर, यू नीड टू अंडरस्टँड द पॅसेज, यू रीड इट केअरफुली, अंडरस्टँड इट, then you have to find out the gist of the passage, write it in your own words, then also use appropriate vocabulary, write proper grammar, construct the sentences properly and summarize it properly. Don't use the exact repetition of the sentences. मग हुशार मुलांसाठी सांगते मी, रिपिटिशन एक्झॅक्टली आहे तसं शक्यतो करायचं नाही, टू गेट 4.5 or 4 marks for summary. नंतरचा क्वेश्चन येतो, दॅट इज ऑन रायटिंग स्किल. क्वेश्चन 5th A is for letter, formal or informal, and question B is for dialogue writing or speech. These questions you can solve in 20 minutes. हे पहिलं 15 minutes लिहिलेले आहेत. आता आपला वेळ वाढलेला आहे त्यामुळे 20 minutes each. 4 रायटिंग स्किल आहेत. 20 minutes in 80 minutes. That is 1 hour and 20 minutes you will get to write the whole writing skill.
गडबड करायची नाही, कारण मुलं काय करतात, सुरुवातीचा इतका वेळ घेतात आणि शेवटी तुम्ही मुलांना गडबड करता लेटर रायटिंग, डायलॉग रायटिंग वगैरे लिहायला, आणि मग गडबडीत कसं पण लिहून रिकामं होता. जर असं लक्ष देऊन तुम्ही लिहिलात तर तिथे सुद्धा यू कॅन स्कोर गुड मार्क्स. सो लेटर रायटिंगला यू ऑल ऑफ यू नो दॅट देर इज अन ऍडव्हर्टिजमेंट, देर आर सम न्यूज, काही वेळा बातमी येते, काही वेळा ऍडव्हर्टाईज येते कसली तरी, and with the help of that you have been given two options, either you write formal letter or you write informal letter. Informal letter is a good choice because you can write more, you can make use of proverbs or slogans, you can make use of phrases, good phrases, you can make use of some conjunctions to frame the sentences, and you can make it very good. म्हणजे ते राईटअप चांगलं दिसण्यासाठी या सगळ्याचा वापर तुम्ही इन्फॉर्मल मध्ये करू शकता. इफ यू गो फॉर फॉर्मल यू नीड टू राईट लेस, नो प्रॉब्लेम, बट यू शुड नो द फॉर्मल लँग्वेज. ती भाषा आपल्याला फॉर्मल लँग्वेज वापरता आली पाहिजे. देन यू कॅन चूज फॉर्मल लेटर. इन्फॉर्मल इज फॉर यू कॅन राईट टू युअर फ्रेंड और मदर, फादर, सिस्टर, ब्रदर, एनीवन. तर फॉर दॅट लेटर रायटिंग, for example, many times you start with I received your letter yesterday, I was very happy to read the letter. असं बऱ्याचदा आपण इन्फॉर्मल लेटरला सुरुवात करतो. त्याच्याऐवजी तुम्ही दुसऱ्या पद्धतीनं पण सुरुवात करू शकता. समजा ते पत्र तुम्ही मित्राला लिहिताय किंवा तुमच्यापेक्षा तुमच्या वयाच्याच बहीण भावांना लिहिताय, then you can write hello, how are you, I hope you are fine, I am also fine here by the grace of God. Your letter came to me as a rain on the, as a shower of rain on the dry ground. असं पण तुम्ही लिहू शकता. पण वडिलांना तुम्ही हॅलो हाऊ आर यू म्हणू शकत नाही. रिमेंबर, मित्राला किंवा आपल्या वयाच्याच बहीण भावांना तुम्ही म्हणू शकता, पण नॉट फॉर युअर फादर. तर अशा पद्धतीने तुम्ही वेगळी सुरुवात पण करू शकता. तर इट बिकम्स व्हेरी इम्प्रेसिव्ह. तुम्हाला जर एक्झामिनरवर इम्प्रेशन टाकायचं असेल, जास्त चांगले मार्क्स मिळवायचे असतील, तर अशा पद्धतीचा सुरुवात तुम्ही पॅराग्राफ करू शकता. आणि रिमेंबर, पॅराग्राफ करताना आता लेटर रायटिंगला नवीन फॉर्मॅट जो आहे तो फक्त लेटर रायटिंग साठी सांगितलेला आहे की लेफ्ट मार्जिनलाच तुम्ही पत्ता लिहायचा आहे. पत्ता लिहिल्यानंतर एक ओळ सोडायची, त्याच्यानंतर आपण डिअर मदर किंवा काय असेल ते लिहायचं आहे, त्याच्यानंतर एक ओळ सोडायची. मग तुम्ही लेफ्ट मार्जिन पासूनच पॅराग्राफ करायचा नाही. इन्स्टेड ऑफ अ पॅराग्राफ यू नीड टू लीव वन लाईन. आता हे सगळं कशासाठी केलं, तर आता पत्र पद्धत बंद झाली. आपण इनलँड लेटर्स किंवा पोस्ट कार्ड वरती पत्र पाठवत नाही, आपण ईमेल वरती पाठवतो, आपण मोबाईल वरून मेसेजेस पाठवतो. आता ईमेलला तुम्ही गेलात तर टॅब जर वापरला तर टॅबनी पॅराग्राफ तिथे पडत नाही, आणि म्हणून ही लेटर रायटिंगची पद्धत आलेली आहे की लेफ्ट मार्जिनलाच सगळं लिहायचं. बाकीच्या कुठल्याही रायटिंग स्किल मध्ये लेफ्ट मार्जिनला लिहा किंवा एक ओळ सोडा असं नाही. फक्त आणि फक्त लेटर रायटिंग मध्ये आहे, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवावं. नंतरच्या सगळ्या रायटिंग स्किल्स मध्ये तुम्ही पॅराग्राफ करून लिहू शकता. लेटर रायटिंगला पॅराग्राफ करायचा आहे याचाच अर्थ एक ओळ सोडायची आहे आणि पुन्हा डाव्या बाजूनी पुढच्या ओळीला लिहायचं आहे. 3 पॅराग्राफ शक्यतो करावे. सुरुवातीचा जो आहे तो बिगिनिंग ऑफ द लेटर, मधला जो आहे तो बॉडी ऑफ द लेटर, जो विषय आपल्याला मांडायचा आहे तो, आणि लास्ट वन इज द कन्क्लुजन. रिमेंबर, कन्क्लुजन मध्ये कन्वे माय रिगार्ड्स टू युअर पेरेंट्स, लॉट्स ऑफ लव्ह टू युअर स्मॉल ब्रदर सिस्टर, काय असेल ते, वेटिंग फॉर युअर रिप्लाय किंवा नथिंग टू पेन फर्दर, अशा फ्रेजेस तुम्ही लिहिल्या तरी चालतील. ओके, तर अशा पद्धतीने हे लेटर रायटिंग तुम्ही लिहायचं आहे. देन कमिंग टू द डायलॉग रायटिंग. लेटर रायटिंगला तुम्ही जर बघितलं तर सेंडर्स ऍड्रेस, डेट लिहायला मार्किंग स्कीम जी आहे ती मार्किंग स्कीम फॉर्मल लेटरला अर्धा मार्क आहे, तसंच इनफॉर्मलला सुद्धा अर्धा मार्क आहे. याचा अर्थ असा नव्हे की मुलांनी सेंडरचा ऍड्रेस लिहायचा, रेसिपियंटचा ऍड्रेस लिहायचा आणि पुढे पत्रच लिहायचं नाही. नो, यू विल नॉट गेट द मार्क्स. रिमेंबर, काही वेळा मुलं अशी आपल्याकडे येतात, शिक्षकांनाही माहिती आहे की पत्र पुढे लिहिलेलं नसते आणि म्हणतात ऍड्रेसला अर्धा मार्क आहे ना, मला इथे मार्क द्या. तर जर आपण अर्धवट पत्र सोडलं तर आपल्याला मार्क मिळणार नाही. सो सर्वांनी ते लिहायचंच आहे पुढे. पूर्ण ऍड्रेस वगैरे लिहून पुढे आपल्याला पत्र पूर्ण करायचं आहे, हे लक्षात ठेवा. अर्धवट काही सोडायचं नाही. सब्जेक्ट सॅल्युटेशन इथं लिहिलेलं आहे, म्हणजे
जर तुम्ही फॉर्मल लिहिणार असाल तर तिथे रिस्पेक्टेड सर वगैरे तुम्ही तिथे लिहिता, किंवा डेसिग्नेशन जे लिहिलेलं असेल टू द मॅनेजर, आणि मग तिथे काय लिहिलं असेल तुम्ही नाव वगैरे ते. ठीक आहे. सब्जेक्ट पण लिहायला लागतो तिथे फॉर्मल लेटर मध्ये. जो सब्जेक्ट इन्फॉर्मल लेटर मध्ये लिहायचा नसतो, काही वेळा मुलं इन्फॉर्मल लेटरला सुद्धा सब्जेक्ट लिहितात, तर तो लिहायचा नाहीये, हे लक्षात ठेवा. मेन बॉडी मध्ये 2 मार्क्स आहेत आणि इकडे मेन बॉडीला 2.5 मार्क्स आहेत इन्फॉर्मल लेटरला, आणि फॉर्मल लेटरला मेन बॉडीला 2 मार्क्स आहेत. इथे क्लोजिंग करायला अर्धा मार्क आहे, इथे क्लोजिंगला अर्धा मार्क आहे. दोन्हीकडे सुद्धा ग्रामरला 1-1 मार्क दिला जातोय. ते पाहिलं जाते की तुम्ही व्यवस्थित लिहिलंय का नाही. नाव कमिंग टू डायलॉग रायटिंग. डायलॉग रायटिंगचे 3 क्वेश्चन्स आहेत, 1, 1+3. फर्स्ट क्वेश्चन, प्रिपेअर अ डायलॉग फ्रॉम द जम्बल सेंटेन्सेस. टिल नाव यू हॅव read the chit chat activities in your textbook. टेक्स्टबुक मध्ये प्रत्येक वेळी लेसनच्या अगोदर चिट चॅट ऍक्टिव्हिटीज होत्या. त्या चिट चॅट ऍक्टिव्हिटीज मध्ये जे जे थीम म्हणून आलेलं आहे त्या प्रश्नांचा आपण सराव करायचा आहे. त्या प्रश्नांच्याच आधारे हे डायलॉग रायटिंग तुम्हाला सोडवता येणार आहे. वाक्य जंबल्ड स्वरूपात दिली जातील, ती आपण एका खालोखाल एक क्रम लावायचा आहे, त्याला 1 मार्क मिळतो. कम्प्लीट द डायलॉग. 2 क्वेश्चन्स विल बी आस्क्ड, यू नीड टू राईट 2 आन्सर्स. त्याला परफेक्ट 2 उत्तरं लिहायची. ज्या काळामध्ये प्रश्न विचारलाय त्या काळामध्ये उत्तर पाहिजे, हे लक्षात ठेवा कम्प्लीट द डायलॉगला. तर 2 उत्तरं लिहिलीत, अर्धा मार्क मिळतो. त्यातला 1 उत्तर बरोबर 1 चुकलं तर अर्धाच मार्क मिळणार. राईट अ डायलॉग ऑन अ गिवन थीम. आता तिथे तुम्हाला सांगितलं जातं, फॉर एक्झाम्पल, राईट अ डायलॉग, राईट अ मिनिंगफुल डायलॉग बिटवीन यू अँड युअर फ्रेंड ऑन हाऊ टू चूज अ करिअर किंवा हाऊ टू स्टडी, असे काही दिलेले असतात. सो यू नीड टू राईट, तिथे लिहिलेलं असतं कंसात, मिनिमम 3 मिनिंगफुल एक्सचेंजेस. याचा अर्थ काय, तर 3 मिनिंगफुल एक्सचेंजेस, those 3 dialogues and the 3 answers given by you should be on that proper theme. हा, आता सुरुवात केली, हॅलो, हाऊ आर यू, फाईन, थँक्यू, अँड हाऊ आर यू, आय एम ऑल्सो फाईन. आणि मग जर तुम्ही प्रश्न त्या विषयाला हात घातलात तर पहिले 3-4 डायलॉग हे त्या 3 मिनिंगफुल डायलॉग मध्ये धरले जात नाहीत. शेवटी सुद्धा तुम्ही सी यू, बाय बाय असं जर लिहिले तर ते डायलॉग ह्या उत्तरासाठी कन्सिडर केले जात नाही. त्यामुळं 3 मिनिंगफुल डायलॉग्स म्हणजे 3 मिनिंगफुल एक्सचेंजेस म्हणजे 3 प्रश्न आणि 3 उत्तरं ही त्या विषयावर मूळ आली पाहिजेत, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. तर त्या 3 मार्क्सचा विचार केला जाईल. हे सुद्धा डायलॉग मिनिंगफुल एक्सचेंजेस जो टॉपिक दिला जाईल वर्षभर तुम्ही पुस्तकामध्ये जे चिटचॅट ऍक्टिव्हिटीज मध्ये, वॉर्मिंग अप ऍक्टिव्हिटीज मध्ये जे काही शिकलाय प्रोज पोएट्री मध्ये, त्याच्यावरतीच हा प्रश्न बेस्ड किंवा त्याच्यावरतीच हा प्रश्न विचारला जाईल, हे विद्यार्थ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. नेक्स्ट इज ड्राफ्टिंग अ स्पीच. 5 मार्काला आहे. ड्राफ्टिंग अ स्पीच, अप्रोप्रिएट बिगिनिंग. आपण जसं लिहितो, रिस्पेक्टेड टीचर्स अँड माय डिअर फ्रेंड्स, टुडे आय एम हिअर to tell you something more about eat vegetables and live longer. असं आपण जे लिहितो त्याला बिगिनिंग आपण म्हणतो. शेवटी कन्क्लुजन सुद्धा आपण आपलं मत द्यायला लागतं, त्याला 1 मार्क आहे. अप्रोप्रिएट बॉडी ऑफ द स्पीच, तर मेन जो विषय सांगितलाय तो विषय सगळा दुसऱ्या पॅराग्राफ मध्ये येणार आहे. लँग्वेजचा फ्लो कसा ठेवलाय, तळ्यात मळ्यात केलंय काय, जे वाक्य अगोदर यायला पाहिजे ते अगोदरच यायला पाहिजे, जे अगोदर यायला पाहिजे ते नंतर लिहिलं मला लक्षात आल्यावरती, असं लिहून चालत नाही. सो देअर शुड बी प्रॉपर सिक्वेन्स. तर आपल्याला स्पीच जर आपलं तयार असेल, इफ यू नो हाऊ टू राईट द स्पीच, देन ओनली यू गो फॉर स्पीच. अदरवाइज यू विल गेट मोर मार्क्स इन डायलॉग रायटिंग. तेव्हा जी हुशार मुलं आहेत, ज्यांचं स्पीच ऑलरेडी चांगलं आहे, मला लिहिता येते असा कॉन्फिडन्स आहे, त्यांनीच हा ड्राफ्टिंग द स्पीचचा क्वेश्चन निवडावा. अन्यथा यू गो फॉर डायलॉग रायटिंग. ओके. ग्रामॅटिकल स्ट्रक्चर बरोबर पाहिजे, नो स्पेलिंग मिस्टेक, यूज ऑफ प्रॉपर ग्रामॅटिकल कन्स्ट्रक्शन इज ऑल्सो इम्पॉर्टंट. नेक्स्ट इज इन्फॉर्मेशन ट्रान्सफर. इन इन्फॉर्मेशन ट्रान्सफर देर इज वर्बल टू नॉन वर्बल अँड नॉन वर्बल टू वर्बल. आता या प्रश्नामध्ये तुम्ही विचाराल तर वर्बल टू नॉन वर्बल विल गिव्ह यू मोर मार्क्स और आउट ऑफ मार्क्स. पैकीच्या पैकी मार्क इथं पडू शकतात. वर्बल टू नॉन वर्बल जे आहे, पॅराग्राफ दिला असेल तर अलीकडच्या काळामध्ये तरी जर टेबल असेल तर टेबल दिलेलं असतं, जर ट्री डायग्राम असेल तर ट्री डायग्राम काढून दाखवलेला असतो. त्यामुळे आपल्याला ते करणं सोपं जातं. जर समजा दिलं नसेल तर काय करायचं,
कसं ओळखायचं की आपण कसा इन्फॉर्मेशन ट्रान्सफरला कुठला प्रकार आपण काढायचा आहे इथं. नाव लिसन केअरफुली. बऱ्याचदा मुलं चुकतात. सपोज पॅसेज इज ऑन इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स. स्पोर्ट्सचं महत्व त्यात सांगितलंय. सो ऑल आर द इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स. द सेंटेन्सेस गिवन आर टेल्स अस द इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स. खेळाचंच महत्व सांगणारी सगळी वाक्य असतील तर गो फॉर वेब डायग्राम. वेब डायग्राम मध्ये लिहायचं इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स, कडेनं सगळे चौकोन काढायचे आणि त्याच्यात ते पॉइंट्स लिहायचे. पॉइंट्स कसे लिहायचे? सगळी वाक्य लिहायचीत का? नो. फक्त त्यातला एक एक शब्द लिहायचा असतो इम्पॉर्टन्स सांगणारा. वाक्याच्या वाक्य लिहायची नाही. मग ते नॉन व्हर्बल मध्ये बसत नाही. तुम्ही तशीच वाक्य उचलून लिहिली तर. तेव्हा जर इम्पॉर्टन्स ऑफ स्पोर्ट्स, युजेस ऑफ ट्रीज असं सांगितलं असेल तर वेब डायग्राम काढायचा. सपोज देर आर सम सिक्वेन्स ऑफ इव्हेंट्स. फॉर एक्झाम्पल कम्प्युटर, हाऊ टू ओपन द कम्प्युटर. तर कम्प्युटर ओपन करायचा असेल तर काय काय करायचं आहे? किंवा इफ यू वॉन्ट टू मेक अ फाईल, तर त्यासाठी काय करायला पाहिजे? पहिल्यांदा कम्प्युटर ओपन करा, त्याच्यानंतर गो टू द मेनू, देन ओपन अ फाईल, न्यू डॉक्युमेंट. हे असं जे सांगितलेलं असतं, हे झाल्यावर हे करा, हे झाल्यावर हे करा, हे झाल्यावर हे करा. दॅट इज फ्लो चार्ट. ज्यावेळी एकमेकावर घटना अवलंबून आहेत, काहीतरी झाल्यानंतर दुसरी गोष्ट करायची आहे, दुसरी झाल्यावर तिसरी करायची आहे, स्टेप बाय स्टेप the sequences are given, then you have to draw the flow chart. ट्री डायग्राम केव्हा काढणार? तर एखादी गोष्ट आहे, फॉर एक्झाम्पल थिंग्स, लिव्हिंग थिंग्स, नॉन लिव्हिंग थिंग्स. मग त्याच्यामध्ये लिव्हिंग मध्ये प्लांट्स अँड ॲनिमल्स. मग प्लांट्सचे प्रकार, ॲनिमल्सचे प्रकार. किंवा तुम्हाला ऑइल वगैरे दिलेलं असतं बघा, किंवा एखादी व्यक्तीचा पूर्ण हे सांगितलेलं असतं, हाऊ मेनी चिल्ड्रन द पर्सन हॅज, किंवा त्यांना किती मुलं आहेत, किंवा ते भाऊ किती आहेत, त्यातल्या प्रत्येक भावांच्या बायकोचं नाव दिले असतं, त्यांना मुलं किती आहेत. सो दॅट इज ट्री डायग्राम. ओके. त्याच्यानंतर पाय चार्ट. फॉर एक्झाम्पल इन्फॉर्मेशन इज गिवन लाईक 30% स्टुडंट्स हॅव पास्ड इन मराठी, 20% हॅव पास्ड इन इंग्लिश, 75 स्टुडंट्स हॅव किंवा 40% स्टुडंट्स हॅव पास्ड इन हिंदी वगैरे. हे जे प्रमाण दिलेलं असतं त्यावेळेस आपल्याला पाय चार्ट काढायचा असतो. पाय चार्ट इज यू नीड टू ड्रॉ अ सर्कल अँड इन दॅट यू नीड टू शो द पर्सेंटेजेस. असे पाय चार्ट काढायचा असतो. काय वरती म्हटलेलं असते ड्रॉ पाय चार्ट. ओके. तर अशा पद्धतीने हे आपल्याला लक्षात आलं पाहिजे की आपल्याला काय करायचं आहे, काय काढायचं आहे. किंवा टेबल काढायचा आहे, फ्लो चार्ट एक येतो, पाय चार्ट एक येतो, ट्री डायग्राम एक येतो. अंडरस्टूड. आता व्हर्बल टू नॉन व्हर्बल टू व्हर्बलचा जर प्रकार तुम्हाला निवडायचा असेल तर चार्ट इज गिवन or the tree diagram is given or the pie chart is given, you need to explain the whole thing in your own words. You need to construct the sentences and write in your own words. आपल्याला शब्दामध्ये लिहायचं आहे. आता समजा महाराष्ट्र आणि कर्नाटक पॉप्युलेशन तिथं दाखवलेलं आहे. किती किती पॉप्युलेशन आहे महाराष्ट्राचं, कर्नाटकचं, नद्या कुठल्या आहेत, व्हॉट इज द लँग्वेज, असं जर दिलं असेल आपल्याला तर यू नीड टू डिस्क्राईब इट इन युअर ओन वर्ड्स. The population of Maharashtra is so and so, whereas the population of Karnataka is so and so. That means Maharashtra is bigger than Karnataka. हे आपल्याला कंपॅरिझन तिथं लिहावं लागतं स्वतःच. तर हे ज्याची तयारी आहे त्यांनीच नॉन व्हर्बल टू व्हर्बल करावं. अन्यथा व्हर्बल टू नॉन व्हर्बलला जर पॉइंट्स तिथं दिले असतील तर खूपच सोपं आहे. पॉइंट्स नुसार भरायचं, पैकीच्या पैकी मार्क पडतात. फक्त भरताना भारूड लिहायचं नसतं. पुन्हा पुन्हा सांगते मी, टू द पॉइंट. यू नीड टू राईट टू द पॉइंट. डोंट पिक अप द सेंटेन्सेस अँड राईट ॲज दे आर. आहेत तसे लिहायचे नाही. रिमेंबर. ओके. पेन किंवा पेन्सिलनी सुद्धा तुम्ही ड्रॉ करू शकता, नो प्रॉब्लेम. ते डायग्राम ड्रॉ करताना शक्यतो पेन्सिल तुमच्या जवळ असतेच. पेन्सिल एवढ्यासाठी की आपलं काही चुकलं तर खाडाखोड करायला बरी पडते. दॅट इज वाय गो फॉर पेन्सिल. ओके. पेनाने काढलं तर खाडाखोड करणं अवघड जातं, म्हणून शक्यतो पेन्सिलचा वापर सगळीकडे करावा. नेक्स्ट नॉन व्हर्बल टू व्हर्बल. आता मी सांगितलंच तुम्हाला, त्याला मार्किंग स्कीम कशी दिलेली आहे हे तुम्हाला दिसतंय इथे. टायटल जरी लिहा नाही लिहा, काही सांगितलं नसलं तरी प्रत्येक ठिकाणी रायटिंग स्किलला यू नीड टू राईट द टायटल. टायटल लिहायचंच कंपल्सरी आपण कुठेही.
तिथं लिहायचं, काही वेळा सांगतात राईट गिव्ह द सुटेबल टायटल. इफ इट इज नॉट गिवन यू नीड टू राईट द टायटल. ओके. नाव कमिंग टू एक्सपांड द थीम. एक्सपांड द थीम क्वेश्चन मध्ये प्रॉवर्ब दिलेली असते, यू हॅव टू एक्सपांड. न्यूज हेडलाईन दिलेली असते, यू नीड टू राईट द न्यूज रिपोर्ट. Sometimes you have given the beginning of the story, you need to write the whole story. Sometimes it is given the end of the story. शेवट दिलाय, तो शेवट असा आहे की त्याच्यावरती पूर्ण स्टोरी आपल्याला डेव्हलप करायची आहे. काही वेळा एखादी प्लेसचे पॉइंट्स दिलेले असतात, एखाद्या ग्रँडफादर ग्रँडमदरचे पॉइंट्स दिलेले असतात, and you have to write the paragraph. That's all. तर यामध्ये सुद्धा 4 मधले कुठलेही 2 येतील प्रकार. तर जर प्रॉव्हर्ब असेल, फॉर एक्झाम्पल ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड. ओके, असं जर दिलंय तर ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड म्हणजे काय? पहिल्यांदा यू नीड टू एक्सप्लेन दॅट. देन यू नीड टू गिव्ह एन एक्झाम्पल फॉर दॅट. देन यू नीड टू टेल वाय वी शुड नॉट कन्सिडर ऑल दॅट ग्लिटर्स इज नॉट गोल्ड. सो व्हॉट यू थिंक? सो यू नीड टू राईट द ऍडवाइस और यू नीड टू गिव्ह युअर ओपिनियन ऍट द एंड ऑफ द राईटअप. न्यूज रिपोर्ट लिहायचा हेडलाईनला. तुम्हाला माहिती आहे सुरुवातीलाच आपल्याला 5 WH क्वेश्चन्स त्याच्यामध्ये व्हॉट, वेअर, हू, वाय, वेन हे कव्हर करावं लागतं. पहिल्यांदा सुरुवातीला बाय लोकल न्यूज रिपोर्टर असं लिहावं लागतं. जी हेडलाईन दिली असेल ती टायटल म्हणून लिहा. नेक्स्ट ब्रॅकेटमध्ये लिहा बाय लोकल न्यूज रिपोर्टर. सपोज यू हॅव बीन आस्क्ड टू राईट द रिपोर्ट फॉर युअर स्कूल मॅगझिन. जर स्कूल मॅगझिनला लिहायला विचारलं असेल तर बाय स्टुडंट रिप्रेझेंटेटिव्ह असं कंसात लिहायचं. आणि देन कोल्हापूर जर शाळा असेल तर शाळेचं आपलं नाव लिहा आणि पुढे त्याचा रिपोर्ट लिहायला सुरू करायचं. जागा सोडायची कोल्हापूर, 25 ऑगस्ट. लगेच त्याच्या पुढून कोलन द्यायचा असतो, त्याच्या पुढून लगेच लिहायला सुरू. ती ओळ सोडायची नसते. शक्यतो 2 पॅराग्राफ मध्ये लिहिलं तरी पुरेसा आहे. पहिल्या बाय लाईन मध्ये समजा ऍक्सिडेंट दिला असेल तर ऍक्सिडेंट तो कुठे घडला, केव्हा घडला, कसा घडला, का घडला आणि त्याच्यामध्ये कोण होतं, काय झालं, हे पहिल्याच बाय लाईन मध्ये येतं. आणि देन व्हॉट हॅपन बिफोर द ऍक्सिडेंट, आफ्टर द ऍक्सिडेंट. ती घटना घडली त्याच्या अगोदर काय झालं, नंतर काय झालं, याचं सगळं सविस्तर त्याच्यामध्ये येईल. देन शेवटचं कन्क्लुजन, व्हॉट इज गोइंग ऑन नाव, व्हॉट इज द रिसेंट कंडिशन ऑफ दॅट पर्टिक्युलर थिंग, की आता काय सुरू आहे. मग त्याचं काय वेदर द पोलीस आर डुईंग सम वर्क ऑन दॅट ऑर नॉट, हे तिथं यायला पाहिजे तुमचं. सो डेव्हलपिंग स्टोरीला पुन्हा बिगिनिंग दिलेलं आहे, सुरुवात दिली आहे, तुम्ही स्वतःची स्टोरी तिथे डेव्हलप करायची. एव्हरीथिंग यू नीड टू राईट इन पास्ट टेन्स. स्टोरीला टायटल लिहायला पाहिजे. मॉरल लिहिलं वेल अँड गुड, जास्त मार्क पडतील. सो 2 ते 3 पॅराग्राफ मध्ये स्टोरी आणि शेवटी मॉरल. एंड दिला असेल तर थोडीशी स्टोरी डेव्हलप करणं थोडंसं अवघड जातं. पण जर एंड सोपा दिलेला असेल तरी सुद्धा आपल्याला माहित असलेली स्टोरी आपण लिहिलं तरी चालू शकतं. हे वर्षभर सगळं प्रॅक्टिस घेतलेलं आहे आपल्या शिक्षकांनी. आपल्याकडे वहीमध्ये हे राईटअप सगळे आपण तयार केलेले आहेत, ते वाचायचे आहेत आपण. आता सगळं डिटेलमध्ये इथं सांगणं शक्य नाही आपल्याला. एक्सपांड द थीमची मार्किंग स्कीम इथं बघताय तुम्ही. टायटलला 1 मार्क आहे, वोकॅब्युलरी ग्रामरसाठी 1 मार्क, use of appropriate points, what messages you are conveying, it give 2 marks will be given for that. Whether you are giving examples or not, एखाद्या स्टोरी मध्ये एक्झाम्पल, न्यूज रिपोर्ट मध्ये जे आहे ते आपण समोर घडलेली घटना लिहिणार, पण एखादी प्रॉवर्ब मध्ये आपल्याला एक्झाम्पल द्यायला लागेल. आणि लॉजिकल ऑर्डर अँड कन्क्लुजनला 1 मार्क आहे. नेक्स्ट इज ट्रान्सलेशन. फॉर ट्रान्सलेशन मगाशी सांगितल्याप्रमाणे 3 प्रश्न विचारलेले असतात. Any 4 words you need to write out of 6 words, जे तुमच्या कोर्सबुक मधले येतील. 6 शब्दातले 4 शब्द लिहा, you will be given 2 marks. Then again the question is like, translate the following sentences into your medium of instruction. असा प्रश्न असतो. मीडियम ऑफ इन्स्ट्रक्शन म्हणजे तुमचं माध्यम, म्हणजे आपण मराठीत करायचं आहे. एखादा उर्दू मीडियमचा मुलगा असेल उर्दू मध्ये करेल, गुजराती असेल गुजरातीमध्ये करेल. आणि म्हणून तशा पद्धतीने प्रश्न दिलेला असतो. आपण समजून घ्यायचा आहे. 4 वाक्यातली कुठलीही 2 वाक्य आपल्याला तिथे करायची आहेत. सरळ वाक्य, साधी वाक्य येतात 2 मार्कासाठी. आणि लास्ट क्वेश्चन इज 2 idioms or 2 proverbs will be given and you need to translate only 1 out of it.
2 प्रॉव्हर्ब्स असतील त्यातलं एक आपल्याला करायचं आहे 1 मार्काला, पुन्हा मराठीतच ते आपल्याला करायचं आहे. तर अशा पद्धतीने हा 5 मार्काचा क्वेश्चन आहे. व्हाईल ट्रान्सलेटिंग वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन इज नॉट अलाउड. रिमेंबर, जसं मराठीमध्ये आपण क्रियापद शेवटी जातं, इंग्लिशमध्ये क्रियापद मध्ये येतं, त्यामुळे आपण वर्ड टू वर्ड ट्रान्सलेशन करायचं नाही. त्या वाक्याची रचना मराठीत बरोबर आली पाहिजे. शब्दशः ट्रान्सलेशन असं सुद्धा करायचं नाही. जसं आपण म्हणतो की डोंट वॉक बेअर फुटेड, तर डोंट वॉक बेअर फूट, तर बेअर फूट म्हणजे उघड्या पायाने आलं, म्हणजे अनवाणी हा शब्द मराठीत येईल, अनवाणी चालू नका. तर तो शब्द अनवाणी तुम्ही काही चप्पल न घालता चालू नका, स्लीपर न घालता चालू नका, असं आलं तर मार्क मिळतील, मार्क जातील असं काही मी म्हणणार नाही, बट पूर्ण मार्क पडतील याची गॅरंटी नाही. कारण आपण भाषा शिकत आहोत, आपण भाषा मराठी माध्यमाच्या शाळेत शिकत आहोत, मराठी हा हायर लेवलचा मराठी म्हणून आपण सोडवत आहोत, 10वी पर्यंत आपण मराठी विषय शिकतोय, तर तुम्हाला ह्याचे मार्क्स मिळणार नाही. तर त्यामुळे आपल्याला जरा व्यवस्थित मार्क मिळेल, मार्क जाणार नाही, 0 पडणार नाही, पण पैकीच्या पैकी मार्क्स मिळवायचे असतील तर योग्य तो शब्द आपल्याला तिथं लिहावा लागेल. हे तुम्ही लक्षात ठेवायचं आहे. आणि आता मी सांगणार आहे तुम्हाला ते म्हणजे पेपर, आता पेपर लिहिताना आणि अभ्यास कसा करायचा याविषयी थोडंसं मी बोलतेय, बराच वेळ आपण घेतलेला आहे. परीक्षा 3 दिवस आधी, तुम्हाला मराठीचा पेपर झाल्यानंतर 3 दिवस आपल्याला सुट्टी आहे मुलांना. डोंट गो फॉर रीडिंग द लेसन्स. हा, रीड द पोएम्स थरली, बाय हार्ट द क्वेश्चन आन्सर्स ऑफ द पोएम्स थरली, नो प्रॉब्लेम. सर्व उत्तर कवितेची पाठ करा. आता धडे वाचायला तुम्हाला वेळ नाही. आता काय काय करायचं आहे, वर्षभर आपण लिहून ठेवलेले काही फ्रेझेस एकत्र केले असतील, प्रोवर्ब्स एकत्र केले असतील, त्याचं वाचन करा. आजपर्यंत शिक्षकांनी सर्व प्रकारचं ग्रामर तुमच्याकडनं सोडवून घेतलेलं आहे, ते ग्रामर सगळंच्या सगळं वाचून घ्या. त्या 3 दिवसामध्ये जे जे ग्रामर प्रकार आपल्याला शिकवलेत, ते ग्रामरची वाक्य कशी केलेत, ग्रामरची वाक्य पाठ करून काही फायदा नसतो, ती सोडवलीत कशी, काय नियम त्याला लावलेले आहेत, हे डोक्यात फिट्ट बसवून घ्यायला पाहिजे. रायटिंग स्किल जे आपल्याला आजपर्यंत लिहून घेतलंय, शिकवलेलं आहे, त्याचा प्रश्न वाचा, त्याचं उत्तर 2-3 वेळा वाचा. हा प्रश्न आहे, या प्रश्नातले कुठले पॉइंट्स कशा पद्धतीने याच्यामध्ये डेव्हलप केलेत, कशा पद्धतीने लिहिले गेलेले आहेत, सेंटेन्स कन्स्ट्रक्शन कशा पद्धतीने केलं गेलेलं आहे. सो यू हॅव टू रीड अगेन अँड अगेन. इफ पॉसिबल ट्राय टू राईट द रायटिंग स्किल. 1-2 लेटर्स, 1-2 इन्फॉर्मेशन ट्रान्सफर या 3 दिवसाच्या सुट्टीमध्ये वेळ लावून 5 वेळा प्रश्न वाचा, 5 वेळा उत्तर वाचा, तेच उत्तर बंद करा, प्रश्न समोर ठेवा, तो प्रश्न आपल्याला लिहिता येतो का नाही बघा. असे 2-2 प्रत्येकाचे फक्त रायटिंग स्किलवर, लिखाणाचा भर तुम्ही द्यायला पाहिजे, हे नक्की करायला पाहिजे. पुस्तकातले जे शब्द वगैरे आहेत ते शब्दांचे अर्थ जरा बघून घ्या, वाचून घ्या, फ्रेझेसचे अर्थ वाचून घ्या, वर्ड फॉर्मेशन तुम्हाला दिले असतील, वर्ब, नाउन, ऍडजेक्टिव्ह, ऍडवर्ब, ते वर्ड फॉर्मेशन जे दिलेले आहेत ते वाचून घ्या. अशा पद्धतीने तुम्हाला अभ्यास करावा लागेल. आता धडे वाचायला आपल्याकडे अजिबात वेळ नाही, त्यामुळे शेवटच्या 3 दिवसातला अभ्यास म्हणजे काय काय सांगितलं मी, रायटिंग स्किल, दिवसातले 2 रायटिंग स्किल, सकाळी लेटर रायटिंग 2 लिहा, तर संध्याकाळी डायलॉग रायटिंग 2 लिहा. दुसऱ्या दिवशी सकाळी इन्फॉर्मेशन ट्रान्सफर 2 लिहा, तर संध्याकाळी एक्सपांड द थीम वरचे पॅसेजेस 2-3 प्रकार जे आहेत ते 2 दिवस पुढे लिहा, म्हणजे तुम्हाला त्याचं प्रॅक्टिस होईल. प्रोवर्ब्स जे आहेत ते 2-3 वेळा वाचून घ्या, सगळे एकत्र, काय 100 प्रोवर्ब्स आपल्याला लिहून दिले असतील ते सगळे वाचून ठेवा. ज्या काही फ्रेझेस असतील त्या वाचून घ्या. पुस्तकातल्या धड्याच्या दोन्ही बाजूला जे शब्द आहेत त्या शब्दांचे अर्थ, त्या फ्रेझेसचे अर्थ वाचून ठेवा. जे ग्रामर वर्षभर शिकलो ते ग्रामर पुन्हा पुन्हा वाचा, पुन्हा पुन्हा त्याचे नियम वाचा, कशा पद्धतीने ते केलेलं आहे ते वाचा. आणि पेपर लिहिताना स्टार्ट टू एंड मी आता जशा पद्धतीनं सांगितलंय त्या पद्धतीनं लिहा. प्रश्नांची उत्तर लिहिताना पॅसेजचं एखादं उत्तर आलं नाही तर तिथे जागा सोडा आणि नंतर जाऊन तिथे तुम्ही परत लिहा उत्तर. पण पाठीमागं कुठल्या तरी पानावर जाऊन लिहू नका, मार्क गमावण्याची शक्यता दाट आहे.
हा, शिक्षक बघणार नाही असं नाही, तिथे तपासणार, तो मार्क वर मांडणार, तो वरचा मार्क ज्या पानावरती तो पॅसेज लिहिलाय तिथे कॅरी फॉरवर्ड होणार. पण आपण या सगळ्याची रिस्क कशाला घ्या? आपण लिहिताना कसं लिहायचं? एका पानावरती सगळ्या प्रश्नांची उत्तरे तिथे बसतात, नाही असं नाही. पण आपल्याला जर मार्क सगळे व्यवस्थित मिळवायचे असतील तर त्या एका पानावरती सगळं आलं पाहिजे, लक्षात ठेवा. नाहीतर आपल्याला प्रश्नांची उत्तर लिहिताना 2-3 ओळीच लागत असतात. जेवढ्या ओळी लागतात तेवढ्या सोडा, नंतर शेवटी येऊन तिथे परत लिहायला काही हरकत नाही. जिथं अंडरलाईन्स करायचे आहेत तिथे अंडरलाईन करा. स्टोरी रायटिंगला सुद्धा जर तुम्ही फ्रेजेस, प्रॉव्हर्ब्स लिहिले असतील तर ते हायलाइट करा, कारण एक्झामिनरला वेळ नसतो. ते नजरेत भरेल असं जर वाचता येण्यासारखं असेल तर पटकन जर लक्षात येतं की बाबा दिस स्टुडंट हॅज यूज दिस फ्रेज, दिस कंजंक्शन, दिस स्लोगन, सो यू विल गेट गुड मार्क्स. म्हणून ते हायलाइट करायचं. लेटर रायटिंग मध्ये वापरलं असेल तर हायलाइट करा. त्यामुळे जिथं जिथं आपल्याला हायलाइटिंगची गरज आहे त्याला हायलाइट करा. क्वेश्चन्स मध्ये जिथं आपण मध्ये ओळीला रेगा मारतो त्या सुद्धा मारून घ्या. अगदी शेवटी नाही मारायला मिळाल्या तर प्रश्न नाही, पण हायलाइटिंग महत्वाचं. फिल इन द गॅप्सला जे तुम्ही गॅप्स भरलेले आहेत त्याचे अंडरलाईन करणं महत्वाचं आहे. आता जर याच्यातून काय राहिलं असेल आणि मुलांना जर प्रश्न विचारायचे असतील तर तुम्ही विचारू शकता. धन्यवाद मॅडम. मॅडमनी शेवटला मुलांना काही शंका असतील तर विचारायला सांगितले. ज्यांना शंका आहेत त्यांनी हँड रेज करा. ऑलरेडी रेज हँड आहेत बघा, त्यांना विचार. श्रावणी, अनम्यूट व्हा स्वतः. 1 मिनिट सर. ओके, कोणाला शंका असेल त्यांनी हँड रेज करा. प्रश्न विचार, स्वतः अनम्यूट होऊन प्रश्न विचारा. लेक्चर सुरू आहे माझं. श्रावणी म्हणून कोण आहे? बोलणार आहे का? ओके ओके, ठीक आहे. माळी सर, माळी सर माळी सर पण नाहीत. परत संतोष बुवा कोण आहेत? असा एक प्रश्न आलाय, हायलाइट करायसाठी पेन्सिल वापरायचं का पेन? पेन्सिल. चुकून चुकीच्या ठिकाणी हायलाइट झाले तर खोडून परत करता येते. तिरकी रेष गेली पेनाने चुकून तर खोडता येत नाही. ठीक आहे. माळी सर बोलणार आहेत. माळी सर बोला. माळी सर काय करत पूर्ण त्याच्यावर एक रेषा मारायची. ऐकतोच पूर्ण माझं काय? हा, माळी सरनी प्रश्न विचारलाय, इंग्लिशच्या पेपरला समानार्थी शब्द येतात का? आडवी पेन्सिलने मारायची. हॅलो, हा सर, माळी सर, समानार्थी आणि विरुद्धार्थी दोन्ही आपल्याला येण्याची शक्यता आहे, कारण आपल्या पुस्तकातच विचारलेले आहेत म्हटल्यावर येण्याची शक्यता आहे. कोणते? टीचर ट्रू फॉल्सला सेंटेन्स लिहायचं? नाही लिहायचं, ओनली ट्रू ऑर फॉल्स. हा, कोणीतरी विचारलंय बिगिन द सेंटेन्स, काय म्हणतात? चॅट बॉक्स मध्ये आहे. चॅट बॉक्स काय झालं? आपण राहिली. बिगिन द सेंटेन्स विथचा कोटेशन कसा सोडवायचा, त्याला कोणते नियम लागू होतात? म्हणजे काय बिगिन द सेंटेन्स विथ चा कोटेशन म्हणजे काय? कोण आहे त्यांनी जरा अनम्यूट करा आणि विचारायला हरकत नाही. मॅडम, begin the sentence. I think begin the sentence means change the voice. Correct. No. Begin the sentence can also be asked for degree. Yeah. It can also be asked for degree. But mostly it is asked. That is to change the voice. It will mostly be asked. Mostly it is asked. But sometimes for degree also they start with no other or very few, and you have to complete the sentence. Yes, ma'am. Yes. चॅट बॉक्स मध्ये क्वेश्चन आहेत बघा. लेटर मध्ये ऑइल सोडल्या तर, ओळी सोडल्या तर
चालतात का? हो, लेटर मध्ये पॅराग्राफ करतानाच ओळ एक सोडायची, ओळी सोडायच्या नाहीयेत खूप, फक्त पॅराग्राफ करताना एक ओळ सोडायची आणि पुढच्या ओळीला डाव्या बाजूला लिहायला सुरू. इंग्लिशच्या पेपरला म्हणी येतात का? येतातच. ट्रान्सलेशन मध्ये शेवटचा क्वेश्चन म्हणींचाच आहे. इट इज फॉर 1 मार्क. आणि रायटिंग स्किल मध्ये आणि तुम्हाला म्हणी वापरायला चान्स असतो. बाकीच्या पेपरचे अशी लेक्चर्स घेता येतील का? हो, दिस इज अरेंज बाय केल्टा. इंग्लिशच्या लोकांनी अरेंज केलंय, बट घेता येतील. सूर्यवंशी सर हो, घेता येतील. ट्री डायग्रामला बॉक्स कधीच का काय काढायचं का? हो, ट्री डायग्रामला बॉक्स मध्येच काढायचं. पहिला लिहायचं आणि मग बॉक्स करायचा. सगळीकडे अगोदर लिहायचं मग बॉक्स करायचा. काय मॅम, ट्रान्सलेशन मध्ये एखादे सेंटेन्स असेल बट आपण त्याबद्दल खात्री नसेल तर दोन्ही लिहिले तर चालेल का? हो, ऑप्शन सहित लिहायचं, नो प्रॉब्लेम. ऑप्शन सहित मुलांनी पेपर सोडवा, काही प्रॉब्लेम नाही. पहिलंच तपासलं जातंय, दुसरं नाही असं काही भानगड नाही. पेपरला निबंध येतो का? निबंध म्हणजे स्पीच मध्ये चाललं तर, किंवा पॅराग्राफ रायटिंग. डिस्क्राईब द सिच्युएशन येणार ना, त्यावेळी पॉइंट्स देऊन डिस्क्राईब द सिच्युएशन. इट इज जस्ट लाईक अन एसे. ग्रँडमदर वर डिस्क्रिप्शन करा. एसे म्हणजे पूर्वीसारखा खूप मोठा लांब निबंध द्यायला आता नाहीच आहे. येस, आणि कोण आहे? ठीक आहे, बऱ्यापैकी मला वाटतंय शंका निरसन झालेलं आहे ऑलरेडी तुमच्या लेक्चर मधून. कोणतरी बोलतोय. रोहन गुरु बोलतोय, पण त्यात नेट कनेक्टिव्हिटी नाही. नेट कनेक्टिव्हिटी कमी आहे. रोहन गुरु म्हणून आहेत, परंतु नेट नाही व्यवस्थित. रोहन गुरु, ओके. टाईप करा मग. लेटरला फुल मार्क कसे मिळतील? रोहन गुरु, तुझा आवाज येत नाही बाळ, नेटवर्क नाही तुझ्याकडे व्यवस्थित. हा, लेटर रायटिंगला मी मगाशी सांगितलं होतं की लेटर रायटिंग मध्ये तुम्ही सुरुवात चांगली करा, योग्य त्या फ्रेजेसचा वापर. एखादी फ्रेज खूप पण हेवी करायचं नाही. लेटर, एखादी फ्रेज, एखादा प्रॉवर्ब, एखाद्या कंजंक्शनचं सेंटेन्स तुम्ही लिहायचं आहे. ईमेल लिहायचं नाही. मराठी मीडियमला जसं शेवटी तुम्ही खाली पत्ता आणि ईमेल लिहिता, ते इंग्लिशला नाही आहे. ते काही लिहायचं नाही. रिपोर्ट रायटिंग की स्टोरी रायटिंग, तुम्हाला जे सोपं वाटेल. समजा ती न्यूज हेडलाईन अवघड असेल तर गो फॉर स्टोरी. स्टोरी केव्हाही सोपी पडते. आपण भूतकाळामध्ये फक्त स्टोरी मांडायची आहे. टीचर, स्टोरी किती ओळीत लिहायची? 3 पॅराग्राफ सांगितले मी, छोटे छोटे. आता 5 मार्काला आहे, वेळ भरपूर आहे. 4-5 ओळींचा 3 पॅराग्राफ झाले तर खूप झालं. 15 ते 17 ओळी. पण टायटल लिहा आणि मॉरल लिहिलं तर छानच. एका पॅराग्राफ मध्ये 15 ते 17 ओळी का? एका पॅराग्राफ मध्ये 5 ते 6 ओळी बाळ. आता मी सांगितलं 5 ते 6 ओळींचे 3 पॅराग्राफ म्हणजे 15 ते 17 ओळी. टीचर, न्यू क्वेश्चन न्यू पेज वर लिहायचा का? न्यू क्वेश्चन म्हणजे शक्यतो न्यू पेज वरच लिहायचा आहे. पण एका पानावरती क्वेश्चन 1A बसतो, क्वेश्चन 1B बसतो. मग क्वेश्चन नंबर 2 चे सगळे 5 प्रश्न एका पानावर सुटतात. मॅडम, कोणतीही डायग्राम काढताना पेन्सिल यूज केली तर चालते? पेन्सिलच यूज करायची शक्यतो, खोडायला सोपं जातं. बॉल पेन की जेल पेन? चालतं, दोन्ही चालतं, काही प्रॉब्लेम नाही. लेटर मध्ये ऍड्रेस लिहिल्यानंतर ओळ सोडायची काय? हो, लेटर रायटिंगला सगळीकडे ऍड्रेस लिहिला की ओळ सोडायची, सब्जेक्ट लिहिला की ओळ सोडायची. इनफॉर्मल मध्ये
हा इथे इनफॉर्मल मध्ये सुद्धा आणि फॉर्मल मध्ये सुद्धा इथे कुणीतरी एकाने विचारलेलं आहे की कुणीतरी एक क्वेश्चन असा विचारलेला आहे की काउंटर व्ह्यू आणि ह्याच्यामध्ये इम्पॉर्टंट पॉइंट्स काय लिहायचे. इंग्लिश मिडियमचा क्वेश्चन आहे हा. मराठी मिडियमला आपल्याकडं हा क्वेश्चन नाही आहे व्ह्यू काउंटर व्ह्यू असा. इंग्लिश मिडियमला आहे. तर व्ह्यू आणि काउंटर व्ह्यू म्हणजे फॉर एक्झाम्पल शुड वी स्टडी इन मराठी मिडियम स्कूल किंवा शुड वी स्टडी इन इंग्लिश मिडियम स्कूल. तर त्याला जे 4 पॉइंट्स असतात म्हणजे एक म्हणजे ऍडव्हान्टेजेस आणि एक म्हणजे डिसएडव्हान्टेजेस. काउंटर व्ह्यू म्हणजे त्याला विरोध करणारे पॉइंट्स लिहायचे असतात. तर ह्या दोन्हीची सांगड घालून व्ह्यू काउंटर व्ह्यू लिहायचा असतो. येस, अजून कोणाला क्वेश्चन आहेत? बहुतेक सर झालेले आहेत. टीचर, डायलॉग रायटिंग मध्ये एका मुलग्याचे संभाषण झाल्यानंतर दुसऱ्या मुलग्याची लिहिताना एक ओळ सोडली तर चालते का? संभाषण लिहिताना नको, शक्यतो नका लिहू. डायलॉग रायटिंगला शक्यतो कंटिन्युटी असावी. ओके, पाठोपाठ लिहा. Okay, I think a lot of queries were solved by Okay. Savita ma'am. Okay. And I request Mr. Uttam Tibilisir from Radhanagari for the vote of thanks. Uttam Tibilisir. Tibilisir. I think he is unable to connect with us. Okay. And because of that reason, I am going to yes. vote of thanks. सर बोलणार आहे उत्तम तिबिले सर. ओके. आज या ठिकाणी ई केलटाक एंटायर टीचर्स, एंटायर कोल्हापूर इंग्लिश लँग्वेज टीचर्स असोसिएशन यांच्या वतीनं इयत्ता 10वीला सामोरे जात असताना परीक्षेच्या अनुषंगिक इंग्रजी विषयाचं पेपर नेमका कसा सोडवावा याबद्दल अगदी सविस्तर प्रत्येक प्रश्नातील उपप्रश्नामध्ये सुद्धा कशा प्रकारे आपल्याला आउट ऑफ मार्क्स मिळवता येतील यासाठी सविता पाटील मॅडम यांनी अतिशय चांगल्या प्रकारचं मार्गदर्शन सुमारे 1 तास 50 मिनिटं दिलेलं आहे. त्याचा नक्कीच आमच्या विद्यार्थ्यांना फायदा होईल आणि जास्तीत जास्त मार्क्स मिळतील अशी मला या ठिकाणी आशा वाटते. मॅडमनी या ठिकाणी आजच्या कार्यक्रमासाठी उपस्थित राहून सर्वांना मार्गदर्शन चांगल्या प्रकारे केल्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्याचबरोबर या कार्यक्रमासाठी जिल्ह्यातील तसेच बाहेरच्या जिल्ह्यातील शिक्षकांनी सुद्धा सहकार्य करून आपली असणारी लिंक आपल्या विद्यार्थ्यांच्यापर्यंत पोहोचवलं त्यासाठी त्यांचंही या ठिकाणी आभार मानतो आणि हा कार्यक्रम आपल्या सर्वांच्या परवानगीने संपला असं जाहीर करतो. धन्यवाद. थँक्यू सर, थँक्यू व्हेरी मच. सर्व विषयांची पण असं ऑनलाईन लेक्चर होईल. प्रयत्न करूया बाळा. हा, जर देता आली तर प्रयत्न करूया. थँक्स टू B.B. पाटील सर ऑल्सो. B.B. पाटील सर खूप खूप धन्यवाद.